माय स्क्रीन इज विजिबल टू एवरीवन, यस और नो? हेलो, वेदर यस सर, माय वॉइस इज क्लियर, वेदर स्क्रीन इज यस विजिबल यस टू एवरीवन। सो इन द लास्ट लेक्चर वी हैव स्टार्टेड द रिवर्स कैनॉट साइकिल। सो बिफोर दैट वी हैव स्टडीड व्हाट इज मीन बाय हीट इंजन, then what is meant by refrigerator and what is meant by heat pump. So we are knowing the basic difference between heat engine, refrigerator and heat pump. So the basic difference between refrigerator is nothing but a reverse of heat engine. Reverse of heat engine is called as a refrigerator, and refrigerator and heat pump both are the same devices, only intention or purpose is different, but cycle of operation of refrigerator and heat pump is one and same. The screen diagram for as well as heat pump is same. So only refrigerator is used for cooling purpose. That means the main intention in case of refrigerator is nothing but how much amount of heat from the substance which we want to cool, or the amount of heat absorbed from the lower temperature body. And in case of heat pump, the main intention is nothing but the amount of heat rejected to the higher temperature body. That means main purpose of heat pump is nothing but amount of heat rejection to the substance which we want to heat above the surrounding temperature. After that, we have studied the correlationship between COP of refrigerator and COP of pump. Or COP of heat pump. Akshay Naiku, what is the correlationship between COP of refrigerator and COP of heat pump? Will take. Swapnil Gaikwad. Is there any correlationship between COP of refrigerator and COP of pump? Because while solving the problem, we require that correlationship also. What is that correlationship? Can anybody tell me? Abhijit Shinde? Suzapurkar? COP of heat pump is equal to 1 plus COP of refrigerator. Okay. COP of heat pump is nothing but COP of refrigerator plus 1. So, after the concept of heat engine, refrigerator and heat pump, we have started the first basic cycle, that is called as a reverse Carnot cycle. So, we have considered air as a refrigerant on which that reverse Carnot cycle works. So, as we are knowing that heat engine is working based on the standard cycle called as a Carnot cycle. So as refrigerator is a reverse of heat engine, that's why the basic cycle on which a refrigerator works is called as a reverse Carnot cycle. Knowing that in case of heat engine, the maximum possible efficiency of heat engine is obtained for the Carnot cycle. Similarly, in case of a refrigerator, the maximum possible COP, coefficient of performance of a refrigerator, will be obtained in case of a reverse Carnot cycle. But as like case in a heat engine, though that Carnot cycle is having the highest possible efficiency, then also practically not a single heat engine is made up which is working based on the Carnot cycle, because there are some practical limitations. Hence, the Carnot cycle is considered as a standard of comparison only. In the same way, in case of refrigerator also, the reverse Carnot cycle, though that reverse Carnot cycle is having the highest possible COP, then also not a single refrigerator is made which is working based on the Carnot or reverse Carnot cycle. So here, that reverse Carnot cycle are also having the practical difficulties. Hence, that reverse Carnot cycle
will be used as a standard of comparison only. So after that, we have seen that that reverse Carnot cycle, it's consisting of first one is the compressor, second one is again compressor, first compressor is working, so whatever first compressor is there, that will have the isentropic compression. Whatever second compressor is there, that second compressor will have the isothermal compression heat rejection process. Then afterwards, there will be the turbine. That turbine will have the isentropic expansion. And after that, there will be the expander. So expander will have the isothermal expansion with heat addition. So the processes involved in the Carnot cycle or Carnot cycle will consist of two isentropic processes and two isothermal processes. Out of that, first process will be related to the compressor, that will be called as the isentropic compression process. Second process will be related to the again compressor, so that will be the isothermal compressor heat rejection process. That means whatever air here, you can observe that this is the first compressor, so outlet of expander will be provided to the compressor. So whatever air which is coming out of the expander, that will be compressed isentropically. That will be compressed isentropically inside the compressor, and that will be supplied to the next compressor. So here, the air which is compressed isentropically will be again compressed. That means latter half portion of compression will be the isothermal compression heat rejection process. So that will be compressed isothermally with heat rejection process, that will be the 2-3 process. Then outlet of second compressor will be provided to the turbine, where that isothermally compressed air will be expanded isentropically. Here will be expanded isentropically, that will be the partial expansion process. And that outlet of turbine will be again supplied to the evaporator or expander, where latter portion of expansion will take place, and that will be the isothermal expansion heat addition process. So the lowest temperature will be achieved. That means whatever, in this case, whatever T1 and T2 temperature body will be there. T1 temperature body is called as a sink, or that is also called as a cold body, and T2 is nothing but hot body, or that is also called as a source. So here, this expander will act like a T1 temperature body or cold temperature body, whereas this compressor will act as a T2 temperature body, or that is also called as a hot body. Now, as we are knowing that these four processes, thermodynamic processes which are there in the reverse Carnot cycle, so based on these four thermodynamic processes, now we have to draw the PV and TS diagram for the reverse Carnot cycle. So how many of you have tried to draw the PV and TS diagram for reverse Carnot cycle? Only two students have shown me the PV and TS diagram, and both of them have shown me correct PV and TS diagram. What about remaining student? Whether you are not getting time at your home? What is the main reason why you have not shown me that PV and TS diagram? Can anybody tell me? Ritvik Tate, Shubham Kakde, Akre, Dandwate, Kuntal Sangha. What was the problem? Whether you haven't understood the basics, how to draw the PV and TS diagram for any of the cycle, is it the case? Akaitar Bola Bhagun. Aheta Sagre. Angele Jeevan Karayla. Ahega, sir. Ahega. Okay. Aheta reply dya manje mala samjhel. तुम्ही एकटाच गडबड करायचं तुम्ही. सो व्हाट इज द मेन प्रॉब्लेम, व्हाय यू आर नॉट ट्राय टू ड्रॉ दॅट पीव्ही एंड टीएस डायग्राम?
Whether you haven't understood the concept how to draw the PV and tail diagram. Hey there, Sangha. Hello. The lecture should not be the one-way process. Otherwise, what will happen? I am only going to talk related to the things and you will not get anything. So until and unless you will not give the feedback, I will not understand what is happening. What was the problem? Sangha Baban Kuntra Kajari. Hello. तुम्ही शांत बसता तर मी पण शांत बसतो का मग ओके सर टुडे आई विल सबमिट टुडे यू आर गोइंग टू सर ओके सो हियर वी हैव टू ड्रॉ द रिवर्स कैनॉट साइकिल और पीवी एंड टेल डायग्राम फॉर रिवर्स कैनॉट साइकिल So we are knowing the basics, how to draw the PV and TL diagram. So in case of PV diagram, on the vertical axis, that means on Y axis, pressure term will be taken. On the X axis, volume term will be taken. And we are knowing that on the PV diagram, all the horizontal line will indicate that constant pressure line. On PV diagram, all the vertical line will indicate the constant volume line. Then we are knowing the nature of constant temperature line, nature of constant entropy line. So here the nature of constant pressure line. So that nature of constant pressure line will be likewise. Inclined line, inclined curve line, that will have the nature of constant pressure line. And constant entropy line will be also inclined curve line, but angle of inclination will be different. So that angle will be likewise. That means likewise will be the constant entropy and likewise will be the constant pressure line. Then on the TS diagram, temperature will be taken on the Y axis, entropy will be taken on the X axis. So here we are knowing that constant temperature. If I want to draw the constant temperature line, then horizontal line, any horizontal line on the TS diagram will indicate the constant temperature line. And any vertical line on the TS diagram will indicate the constant entropy line. Then what about constant pressure and constant volume line? So constant pressure line. So here that constant pressure line will be the curve line, inclined curve line only. That inclined curve line will be likewise. And constant volume line will be same. That means inclined curve line only, angle of inclination will be different. So that we have seen. Now I have to draw one by one process on the PV and TS diagram. So now first process. What is the first process? What is the first process? 20 process are pehli. Arbaban sanga. Isentropic compression process. So here, if I want to draw isentropic compression process on the PV and TS diagram. How should I draw that isentropic compression process on the PV and TL diagram? So from that isentropic compression, first word is nothing but isentropic. First word is nothing but isentropic. What is the meaning of first word? What is the meaning of isentropic? Entropy constant. Entropy remains constant. So here, as entropy remains constant, so here, I am knowing that constant entropy line on the PV diagram. What is the nature of constant entropy line on the PV diagram? What is the nature of constant entropy line on the PV diagram? Prasasta? Krishan Thakare, on PV diagram I am asking. Thakare, unmute yourself.
ठाकरे सर वर्टिकल कुठे येणार आहे वर्टिकल टीएस डायग्राम टीएस डायग्राम वरती वर्टिकल लाईन येणार आहे कारण की या ठिकाणी टेम्परेचर वाय ऍक्सिस आहे एन्ट्रॉपी एक्स ऍक्सिस आहे आयसेंट्रॉपिकचा अर्थ काय होतोय कॉन्स्टंट एन्ट्रॉपी कॉन्स्टंट एन्ट्रॉपी म्हणजे काय येणार आहे त्या ठिकाणी टीएस डायग्रामला काय येणार आहे वर्टिकल लाईन येणार आहे टीएस डायग्राम वरती कॉन्स्टंट एन्ट्रॉपी लाईनचं नेचर कसं असतं कर्व दॅट विल बी द कर्व इन्क्लाइन लाईन सो हिअर फर्स्ट वर्ड इज इंडिकेटिंग कॉन्स्टंट एन्ट्रॉपी सो हिअर द कॉन्स्टंट एन्ट्रॉपी लाईन ऑन द पीव्ही डायग्राम विल बी लाईकवाईज कर्व लाईन curve inclined line now what is the second word so here if I want to draw the line likewise curve line here also I will draw that line vertical line likewise so here what is the second word along with isentropic what is the second word is nothing but compression what is the meaning of compression in terms of pressure volume temperature entropy meaning of compression in terms of pressure volume temperature and entropy so whenever you are doing the compression whether you are increasing pressure or decreasing pressure increasing you are increasing the pressure so here the value of pressure should go on increasing what about volume decrease reduce volume will go on decrease what about temperature during compression constant whether temperature increase. Will remain constant increase during compression temperature will go on increasing and what about entropy decrease only as this is isentropic compression process hence entropy will remain constant entropy will remains constant so here whatever curve line is there on the PV diagram if I want to draw that isentropic compression on PV diagram that will be the curve line but arrow will be towards the upward direction or towards downward direction because as pressure increases volume decreases that's why that arrow will be in the upward direction so here this red line is indicating the nature of constant entropy line nature of constant entropy line on the PV diagram so during compression as pressure increases and volume decreases that's why your initial point will be towards here final point will be here and arrow will be likewise so this will be the nature of isentropic compression on the PV diagram are you getting yes or no yes sir okay now same process isentropic compression process I have to draw on the TS diagram. So as isentropic means constant entropy. So I'm knowing that on the TS diagram that isentropic process will be drawn by vertical line. But when I'm going to draw the vertical line, there are two possibility that vertical line may be vertical line pointing towards the upward direction, vertical line pointing towards the downward direction. So from isentropic word, I'm confirm that there will be the vertical line on the TL diagram. But for confirmation of vertical line in the upward direction or vertical line in the downward direction, I have to take the help of temperature. So here in case of compression, temperature increases. That's why here while drawing the vertical line. या ठिकाणी रेल लाईन काय इंडिकेट करते आयसेंट्रॉपिक म्हणजे कॉन्स्टंट एन्ट्रॉपी लाईन इंडिकेट करते पण ती कॉन्स्टंट एन्ट्रॉपी लाईन अपवर्ड डायरेक्शनला आहे की डाऊनवर्ड डायरेक्शनला आहे तो डिसाइडिंग फॅक्टर कोणता आहे टेम्परेचर आहे जर अपवर्ड डायरेक्शनला असेल तर त्याचा अर्थ काय होतोय टेम्परेचर इन्क्रीज होते जर डाऊनवर्ड डायरेक्शनला असेल तर त्याचा अर्थ काय होतोय टेम्परेचर डिक्रीज होते मग टेम्परेचर इन्क्रीज होते की डिक्रीज होते कोणती प्रोसेस आहे आयसेंट्रॉपिक कॉम्प्रेशनची प्रोसेस आहे कॉम्प्रेशनमध्ये काय होणार आहे temperature increase honar that's why here the arrow is pointing in the upward or vertically upward direction are you getting yes or no yes sir yes okay sir. So this is the process 1 to 2 on the PV and TS diagram now process 2 to 3 what is the name of process 2 to 3 can anybody tell me आयसोथर्मल कॉम्प्रेसर हीट रिजेक्शन
आइसोथर्मल कंप्रेसर हीट रिजेक्शन प्रोसेस और आइसोथर्मल कंप्रेशन हीट रिजेक्शन प्रोसेस. नाउ हियर थ्री वर्ड्स आर देयर. हाउ मेनी वर्ड्स आर देयर? थ्री वर्ड्स. फर्स्ट वर्ड इज नथिंग बट आइसोथर्मल, सेकंड वर्ड इज नथिंग बट कंप्रेशन, थर्ड वर्ड इज नथिंग बट हीट रिजेक्शन. आउट ऑफ दैट व्हाट इज द मीनिंग ऑफ फर्स्ट वर्ड आइसोथर्मल? व्हाट इज द मीनिंग? टेम्परेचर कांस्टेंट. Temperature remains constant. So here, if I want to draw that isothermal process on the PV and TL diagram, so how should I draw that PV isothermal process on the PV and TL diagram? So here, on the PV diagram, I have to find out the constant temperature line. On the PV diagram, I have to find out the constant temperature line. So what is the nature of constant temperature line on the PV diagram? That will be again inclined curve line. Incline curve line, but only angle of inclination will be different as compared to the isentropic line. म्हणजे ही isentropic curve line जी आहे isentropic ची, कारण की इथं पीव्ही वरती काय इंडिकेट होते? हॉरिझॉन्टल लाईन कॉन्स्टंट प्रेशर, वर्टिकल लाईन कॉन्स्टंट व्हॉल्यूम इंडिकेट करते. पण व्हॉट अबाउट isentropic अँड isothermal प्रोसेसेस? सो हिअर इन्क्लाइन लाईन, इन्क्लाइन कर्व लाईन काय इंडिकेट करणार आहे? isentropic आणि isothermal प्रोसेसेस इंडिकेट करणार आहे. तर त्या ठिकाणी काय असणार आहे? अँगल ऑफ इन्क्लिनेशन जो असणार आहे तो डिफरंट असणार. म्हणजे ही जर मी आयसेंट्रॉपिक प्रोसेस कन्सिडर करत असेल तर आयसोथर्मल साठी अँगल ऑफ इन्क्लिनेशन कसा असेल? त्या टाइप मध्ये असेल. समजते? सो हियर आय एम नोईंग दॅट कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन ऑन द पीव्ही डायग्राम, दॅट नेचर ऑफ कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन ऑन द पीव्ही डायग्राम इज नथिंग बट इन्क्लाइन कर्व लाईन. सो हियर ऑन द इन्क्लाइन कर्व लाईन I will draw that process and which will be pointing from the point number 2. कारण की ह्या ठिकाणी पॉइंट नंबर 2 काय आहे? ह्या ठिकाणी जर पाठीमागे जर बघितलं तुम्ही, फर्स्ट कॉम्प्रेसरचा आउटलेट जो आहे तो कशाला दिलेला आहे? सेकंड कॉम्प्रेसरला दिलेला आहे. म्हणजे 2 पॉइंट ह्या ठिकाणी सेकंड कॉम्प्रेसरसाठी 2 पॉइंट काय झालेला आहे? इनिशियल पॉइंट झालेला आहे. आणि 3 पॉइंट काय झालेला आहे? एंडिंग पॉइंट झालेला आहे किंवा फायनल पॉइंट झालेला आहे. आणि टर्बाईनसाठी 3 पॉइंट काय होतं? इनिशियल पॉइंट होतं. 4 पॉइंट काय होतं? फायनल पॉइंट. एक्सपांडर साठी 4 पॉइंट काय होतोय? इनिशियल पॉइंट. आणि 1 पॉइंट काय होतोय? फायनल पॉइंट होतोय. सो सिमिलरली सो हियर नाउ फॉर आयसोथर्मल प्रोसेस आय हॅव टू ड्रॉ द कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन फ्रॉम द पॉइंट नंबर 2. सो हियर आय विल ड्रॉ दॅट कॉन्स्टंट टेम्परेचर लाईन फ्रॉम द पॉइंट नंबर 2. पण ह्या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत माझ्याकडे. तर पॉइंट नंबर 2 मधून एक लाईन वरच्या डायरेक्शनला पण जाते आणि एक लाईन खालच्या डायरेक्शनला पण जाते. कोणत्या डायरेक्शनची लाईन घेणार मी? अपवर्ड डायरेक्शनची की डाऊनवर्ड डायरेक्शनची? त्यासाठी डिसाइडिंग फॅक्टर कोणता होता? कॉम्प्रेशन. डिसाइडिंग फॅक्टर कोणता आहे? सेकंड वर्ड. सेकंड वर्ड काय? कॉम्प्रेशन आहे. कॉम्प्रेशनचा अर्थ काय होतोय? मला कॉम्प्रेशनचा अर्थ एअर कॉम्प्रेस करणं हा अपेक्षित नाही. I am asking the meaning of compression in terms of pressure, volume, temperature, entropy. Volume pressure increase, volume decrease. Pressure increases and volume decreases होते. म्हणजे मी त्या ठिकाणी माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत. तर पॉइंट नंबर 2 मधून मी एकतर त्या डायरेक्शनला लाईन ड्रॉ करू शकतो किंवा खालच्या डायरेक्शनला लाईन ड्रॉ करू शकतो. पण कोणती लाईन बरोबर असणार आहे? काय होते? प्रेशर इन्क्रीज होतोय. म्हणजे माझा पॉइंट नंबर 3 जो आहे तो पॉइंट नंबर 2 च्या अबोव पाहिजे, बरोबर आहे? आणि व्हॉल्यूम डिक्रीज होते म्हणजे माझा पॉइंट नंबर 3 जो आहे तो पॉइंट नंबर 2 च्या लेफ्ट साइडला पाहिजे. सो हियर दॅट आयसोथर्मल कॉम्प्रेशन प्रोसेस, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही रेड लाईन आणि ही ब्ल्यू लाईन, या दोन्हीमध्ये अँगल ऑफ इन्क्लिनेशनचा डिफरन्स आहे. दिसतोय का तुम्हाला? हे हा अँगल ऑफ इन्क्लिनेशन कशासाठीचा? आयसेंट्रॉपिक कॉम्प्रेशनचा आहे. हा अँगल ऑफ इन्क्लिनेशन कशासाठीचा? आयसोथर्मल कॉम्प्रेशनसाठीचा. आर यू गेटिंग? So here, yes, sir. As during compression process, pressure increases and volume decreases. That's why I am drawing this line in the upward direction. Otherwise, I might have drawn that line in the downward direction. Are you getting? Now here, during this process, heat is being rejected. During this process, heat is being rejected. That's why here I have shown this arrow. Now same process. Same process I need to draw on the TS diagram. How should I draw that process on the TS diagram? Horizontal. Straight horizontal line. First word kya hai?
आइसोथर्मल, आइसोथर्मल का अर्थ क्या है? कांस्टेंट टेम्परेचर. तो ऑन द टीएल डायग्राम इफ आई वांट टू ड्रॉ द कांस्टेंट टेम्परेचर लाइन, कांस्टेंट टेम्परेचर लाइन चे नेचर कसं असणार आहे टीएल डायग्राम वरती? हॉरिझॉन्टल लाइन असणार आहे. पण हॉरिझॉन्टल लाइन ड्रॉ करताना या ठिकाणी टू पॉइंट काय इनिशियल पॉइंट आहे. टू पॉइंट पासून मी लेफ्ट साइडला हॉरिझॉन्टल लाइन ड्रॉ करू शकतो आणि राईट साइडला पण हॉरिझॉन्टल लाइन ड्रॉ करू शकतो. करू शकतो की नाही? लेफ्ट आणि राईट दोन्हीकडे पण लाइन ड्रॉ करू शकतो. पण कोणती लाइन बरोबर असणार आहे? लेफ्ट हँड साइड. लेफ्ट हँड ची की राईट हँड ची? लेफ्ट हँड. कशावरून सर? एंट्रोपी कॉन्स्टंट राहणार आहे आणि टू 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 थ्री प्रेशर आणि प्रेशर इन्क्रीज आणि व्हॉल्यूम डिक्रीज होणार. एंट्रोपी जर कॉन्स्टंट राहत असेल तर हॉरिझॉन्टल लाईन येईल का? एंट्रोपी डिक्रीज होत. हा येस सर. एंट्रोपी कॉन्स्टंट राहत असेल तर हॉरिझॉन्टल लाईन येईल? येस सर. एंट्रोपी कॉन्स्टंट राहते ह्याचा अर्थ काय? फायनल पॉइंट इनिशियल पॉइंट दोन्ही पॉइंटची एंट्रोपी सेम आहे. मॉल एंट्रोपी कॉन्स्टंट राहते म्हटल्यावर सर त्याच्यामध्ये मॉलिक्युल्स जास्त वाढणार पण नाहीत हालचाल? नाही इतके बेसिक मेथ जाऊ नका. एंट्रोपी कॉन्स्टंट राहते, मला ती प्रोसेस टीएल डायग्राम वरती ड्रॉ करायची. आपल्याला प्लॉट रीड करता येतो, चार्ट रीड करता येतो. जर मी इथून हॉरिझॉन्टल लाईन जर ड्रॉ केली, इथून टू पॉइंट पासून जर हॉरिझॉन्टल लाईन जर ड्रॉ केली तर ह्या ठिकाणी टू पॉइंट काय इंडिकेट करतो? ह्या ठिकाणची जी एंट्रोपी असणार आहे टू पॉइंटची एंट्रोपी ती ह्या ठिकाणी कुठेतरी असेल, बरोबर? आणि जर वन पॉइंट जर मी ह्या ठिकाणी कुठेतरी घेतला तर वन पॉइंटची एंट्रोपी कुठे असणार आहे? ह्या ठिकाणी कुठेतरी असेल. आपण स्केल देत असताना कोणत्याही प्लॉटवरती स्केल देत असताना ह्या ठिकाणी ओरिजिनला झिरो स्केल देत असतो आणि ते स्केल जे असते ते टुवर्ड्स राईट साईड इन्क्रीज होत असतं, बरोबर? म्हणजे ह्या ठिकाणी वन पॉइंटची एंट्रोपी ह्या ठिकाणी येणार आहे, टू पॉइंटची एंट्रोपी ह्या ठिकाणी येणार आहे. दोन्हीची एंट्रोपीची व्हॅल्यू सेम राहते का? राहते होय की नाही? समजतंय की कन्फ्युजन होते? एकदा रिपीट करा काय सांग. प्रोसेस आपल्याला कोणती ड्रॉ करायची? टीएस डायग्राम वरती प्रोसेस कोणती ड्रॉ करायची? आयसोथर्मल कॉम्प्रेशन हीट रिजेक्शन. आयसोथर्मल कॉम्प्रेशन हीट रिजेक्शन प्रोसेस ड्रॉ करायचे. त्यापैकी पहिला वर्ड काय? आयसोथर्मल आहे. आयसोथर्मलचं मिनिंग काय? टेम्परेचर कॉन्स्टंट. टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट. जर मला टेम्परेचर कॉन्स्टंट ठेवायचं असेल तर काय होणार आहे? टेम्परेचर कॉन्स्टंट म्हणजे मी कोणतीही हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली. आता मी इथून समजा एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केली तर हॉरिझॉन्टल लाईनचा अर्थ काय होतोय? ह्या लाईनवरती कोणता जरी पॉईंट कन्सिडर केला तर त्याची व्हॅल्यू व्हॅल्यू ऑफ टेम्परेचर काय राहते? कॉन्स्टंटच राहते, बरोबर? जर इथं मी जर या ठिकाणी जर 50 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर असेल तर इथून जर मी लाईन ड्रॉ केली हॉरिझॉन्टल लाईन तर त्या लाईनवरती कोणता जरी पॉईंट कन्सिडर केला तरी त्याची टेम्परेचरची व्हॅल्यू काय राहणार आहे? सेमच 50 डिग्री सेंटीग्रेड राहणार. जर मी ह्या ठिकाणी एक टेम्परेचर ह्या ठिकाणी एक पॉईंट कन्सिडर केला, आता ह्या ठिकाणी वन पॉईंट, या वन पॉईंटचं टेम्परेचर आणि टू पॉईंटचं टेम्परेचर जर कन्सिडर केलं तर वन पॉईंटचं टेम्परेचर काय असणार आहे? कमी असणार आहे. टू पॉईंटचं टेम्परेचर काय असणार आहे? जास्त असणार आहे. आता प्रोसेस कोणती ड्रॉ करायची? मला आयसोथर्मल कॉम्प्रेशन हीट रिजेक्शनची प्रोसेस ड्रॉ करायची. त्यापैकी फर्स्ट वर्ड काय? आयसोथर्मल आहे. आयसोथर्मलचं मिनिंग काय? कॉन्स्टंट टेम्परेचर. टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट. त्यासाठी मी काय करणार आहे? टीएस डायग्राम वरती कॉन्स्टंट टेम्परेचरची लाईन म्हणजे कशी असते? हॉरिझॉन्टलची लाईन असते. त्यासाठी मी काय करणार आहे? टू पॉइंट पासून हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करणार आहे. टू पॉइंट पासून हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करणार आहे. पण टू पॉइंट पासून हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करत असताना सर हीट रिजेक्शन आहे म्हटल्यावर ती लेफ्ट हँड साइडला जायला पाहिजे. मेन रिझन सांगा. लेफ्ट हँड साइडला जाते पण रिझन सांगा कशामुळे जाते? हीट रिड्यूस व्हायला लागली म्हणजे तिथं ते रॅपिड मध्ये व्हायला लागली सर एकदम. पण त्या रॅपिड मध्ये त्याचा अर्थ तोच निघतो की तुम्हाला लेफ्ट हँड साइडलाच जावं लागणार कारण की ते कमीच होणार आहे. म्हणजे टेम्परेचर डिक्रीज करायला लागला म्हणजे तुम्हाला लेफ्ट हँड साइडलाच जावं लागणार. सो हियर फ्रॉम पॉइंट नंबर टू आय एम हॅविंग टू चॉईसेस. सो आय कॅन ड्रॉ द लाईन horizontal which will be passing from the point number 2 towards the left side, which will be passing from the point number 2 towards the right side. But here as the process is isothermal compression heat rejection process, isothermal compression heat rejection process, that means though temperature remains constant,
then also there is a heat rejection process. Whether you are having pen and notebook, everyone? Yes, sir. Yes. So write down, you are knowing the correlationship. That means you are knowing that dq is equal to tds. Formula maahit hai tumhala? dq is equal to t into ds. Yes. Yeah ठीक है. Temperature काय रहते हैं process में? Temperature constant रहते हैं. Constant रहते हैं. जब temperature जब constant term असेल, dq is equal to t into ds में दे temperature जब constant term असेल तो मीज़र तो constant term पारों टकली. तो काय ना रहे dq is directly proportional to ds ना रहे. Yes. बरोबर है? Yes. dq is directly proportional to ds ना रहे. ds. अतः ठीक है नहीं dq में दे काय change होते? dq में जब काय ना रहे? फाइनल हीट माइनस इनिशियल हीट हे ठिकाणी प्रोसेस कोणते हीट रिजेक्शनची प्रोसेस आहे त्यामुळे फाइनल हीट माइनस इनिशियल हीट काय येणार आहे नेगेटिव येणार आहे बरोबर आहे फाइनल हीट माइनस इनिशियल हीट काय येणार आहे नेगेटिव येणार आहे व्हिच इज इक्वल टू डीएस डीएस म्हणजे काय चेंज इन एंट्रोपी म्हणजे फाइनल एंट्रोपी इनिशियल एंट्रोपी डीक्यू आणि डीएस कसे आहेत डायरेक्टली प्रोपोर्शनल आहेत डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे जर डीक्यू जर माइनस येत असेल तर डीएस पण कसा येणार आहे माइनस येले पाहिजे बरोबर आहे डीक्यू नेगेटिव येत असेल तर डीएस कसा येईल पाहिजे नेगेटिवच येईल पाहिजे आणि डीएस नेगेटिव आहे त्याचा अर्थ काय एंट्रोपी काय झाली पाहिजे डिक्रीज झाली पाहिजे समजतंय सो हियर ड्यूरिंग दिस प्रोसेस एंट्रोपी विल गोज ऑन डिक्रीजिंग ड्यूरिंग दिस प्रोसेस एंट्रोपी विल गोज ऑन डिक्रीजिंग So I have to draw the horizontal line which will be passing through the point number 2 and that should be towards the left side that will indicate the reduce in or decrease in or rejection so 2 to 3 process will be likewise samajhta it paryant yes sir baki je sanga sir ti sodun bola सर ती माइनस माइनस कस काय म्हटलं सर तुम्ही डीक्यू माइनस कस काय म्हटलं त्यासाठी पेन आणि पेपर घ्या घेतलंय का सर घेतला पेन आणि पेपर ती तुम्ही टी काढून टाका सांगितलं टेम्परेचर काढून टाका त्याच्यामध्ये ते डीक्यू आणि माइनस ऐकून घ्या ऐकून अजून एकदा पेन आणि पेपर घ्या डीक्यू इज इक्वल टू टीडीएस रिलेशन द्या दिलं लिहिलं आता त्यातलं टी काय कॉन्स्टंट आहे कारण की ह्या ठिकाणी टेम्परेचर काय राहते कॉन्स्टंट राहते जर आपण पी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू व्ही म्हणत असो पी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू व्ही म्हणत असो तर पी इज इक्वल टू सी कॉन्स्टंट इन टू व्हॉल्यूम असतो बरोबर आहे मॅथमॅटिक्स मध्ये जर मी रिव्हर्स प्रोसेस केली म्हणजे माझ्याकडे इक्वेशन काय पी इज इक्वल टू कॉन्स्टंट इन टू व्हॉल्यूम आहे पी इज इक्वल टू कॉन्स्टंट इन टू व्हॉल्यूम आहे तर मला जर तो कॉन्स्टंट काढून टाकायचा असेल तर मी काय लिहिणार आहे पी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम येणार व्हॉल्यूम बरोबर सेम यस सर हे ठिकाणी डीक्यू इज डायरेक्टली सॉरी डीक्यू इज इक्वल टू काय टीडीएस आहे टीडीएस त्यापैकी टी म्हणजे काय कॉन्स्टंट कॉन्स्टंट बरोबर जर कॉन्स्टंट जर काढून टाकायचा असेल तर काय येणार आहे डीक्यू इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काय येणार आहे डीएस येणार आहे बरोबर ही प्रोसेस कोणते टू टू थ्री प्रोसेस आहे त्यातला इनिशियल पॉइंट कोणता आहे 2 पॉइंट इनिशियल पॉइंट आहे 3 पॉइंट फाइनल 2 पॉइंट इनिशियल पॉइंट आहे 3 पॉइंट फाइनल पॉइंट आहे आता dq इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ds आहे म्हणजे dq म्हणजे काय असणार आहे हीट चेंज इन हीट फाइनल हीट माइनस इनिशियल हीट એટલે फाइनल हीट म्हणजे काय येणार आहे q3 येणार आहे तर q3 माइनस q2 ले यस सर इज इक्वल टू ds म्हणजे काय येणार आहे फाइनल एंट्रोपी माइनस इनिशियल एंट्रोपी इनिशियल एंट्रोपी एंड म्हणजे काय येणार आहे s3 minus s2 येणार आहे कारण की प्रोसेस कोणते 2 टू 3 यस आता q3 minus q2 q3 minus q2 आता 2 पॉइंट पासून ज्यावेस 2 पॉइंट काय इनिशियल पॉइंट आहे 2 पॉइंट पासून ज्यावेस ती प्रोसेस होते त्यावेस काय होते त्या प्रोसेस मधील हीट रिजेक्ट होते बरोबर आहे यस सर यस हीट रिजेक्ट होते म्हणजे 3 पॉइंट ची हीट काय असणार आहे 2 पॉइंट ची हीट पेक्षा कशा नाही कमी असणार म्हणजे q3 minus q2 काय येणार आहे निगेटिव्ह येणार आहे आलं लक्षात आलं म्हणजे s3 minus s2 कसा असणार आहे निगेटिव्ह असणार निगेटिव्ह अरे वेडिंग
यस सो हियर दिस इज द 2 to 3 प्रोसेस. इथपर्यंत बाकीच्यांना समजलंय का? बाकी सांगा बघू बनू. समजलंय? काय अडचण आहे का कोणाला अजून? असेल तर आताच सांगा, कारण की ही प्रोसेस मी इतका वेळ कशासाठी लावतोय, कारण की अशाच प्रोसेस आपल्याला कम्प्लीट चॅप्टर नंबर 1 आणि चॅप्टर नंबर 2 मध्ये घ्यायचे आहेत. जोपर्यंत तुम्हाला बेसिक समजत नाही तोपर्यंत काही समजणार नाही, त्यासाठी वेळ लावतोय. इथून पुढच्या प्रोसेसला किंवा इथून पुढच्या सायकलला इतकं एक्सप्लेनेशन देणार नाही, डायरेक्टली प्रोसेस ड्रॉ करणार आहे. काय अडचण असेल तर आताच विचारा. आहे का अडचण? जाऊ दे पुढं. व्हॉट शुड वी डू? नो नो प्रॉब्लेम सर. ओके सो नाउ थर्ड प्रोसेस इज, थर्ड प्रोसेस इज आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन. आता त्यापैकी पहिला वर्ड काय? आयसेंट्रॉपिक. आयसेंट्रॉपिकचा अर्थ काय झाला? कॉन्स्टंट एन्ट्रॉपी. जर मला कॉन्स्टंट एन्ट्रॉपी लाईन ड्रॉ करायची असेल, कॉन्स्टंट एन्ट्रॉपी लाईन ड्रॉ करायची असेल, आता ही प्रोसेस कोणती? 3 to 4 प्रोसेस आहे. आवाज माझा क्लिअर येतोय का सगळ्यांना? यस सर. यस सर. पीपीटी विजिबल आहे सगळ्यांना? नाही ना? सो हिअर प्रोसेस 3 to 4 इज नथिंग बट आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन प्रोसेस. सो फर्स्ट वर्ड इज नथिंग बट आयसेंट्रॉपिक. द मीनिंग ऑफ आयसेंट्रॉपिक इज नथिंग बट एन्ट्रॉपी रिमेन्स कॉन्स्टंट. सो एज 3 point इज द इनिशियल पॉईंट अँड 4 point इज द फायनल पॉईंट. सो आय नीड टू ड्रॉ द प्रोसेस फ्रॉम द पॉईंट नंबर 3. सो हिअर ऑन द पीव्ही डायग्राम, इफ आय वॉन्ट टू ड्रॉ द प्रोसेस फ्रॉम पॉईंट नंबर 3, फ्रॉम पॉईंट नंबर 3, सो हिअर आय हॅव टू फॉलो द From point number 3, I have to follow the constant entropy line. So I am knowing the nature of constant entropy line. So this is the nature of constant entropy line. So from point number 3, either I can draw the line which will be constant entropy line in the upward direction, or either I can draw the line which will be the constant entropy line in the downward direction. The upward direction ki downward direction deciding factor konta hai? अपवर्ड डायरेक्शन ला ड्रॉ करणार की डाऊनवर्ड डायरेक्शन ला? डिसाइडिंग फॅक्टर कोणता आहे? डाऊनवर्ड आहे. डिसाइडिंग फॅक्टर कोणता आहे? एक्सपान्शन. एक्सपान्शन. सो व्हॉट इज द मीनिंग ऑफ एक्सपान्शन? प्रेशर डिक्रीज, व्हॉल्यूम इनक्रीज. प्रेशर काय होत असतं एक्सपान्शन मध्ये? डिक्रीज होत असतं. व्हॉल्यूम काय होत असतं? इनक्रीज होत असतं. जर मी जर लाईन पॉईंट नंबर 3 पासून अपवर्ड डायरेक्शन ला ड्रॉ केली तर त्याचा अर्थ काय होतोय? अशी की रेड लाईन जी आहे तुमची, त्या रेल लाईनला पॅरल लाईन मी पॉईंट नंबर 3 मधून ड्रॉ केली तर त्याचा अर्थ काय राहतोय? प्रेशर इन्क्रीज होते आणि व्हॉल्यूम फर्दर डिक्रीज होते. म्हणजे ती प्रोसेस कोणती असणार आहे? कॉम्प्रेशनची असणार. पण आपली प्रोसेस कोणती? एक्सपान्शनची प्रोसेस आहे. एक्सपान्शनच्या प्रोसेसमध्ये काय होणार? प्रेशर डिक्रीज होणार आहे, व्हॉल्यूम इन्क्रीज होणार आहे. म्हणजे मला काय करावं लागणार आहे? पॉईंट नंबर 3 मधून, पॉईंट नंबर 3 मधून त्या रेल लाईनला पॅरल लाईन ड्रॉ करावं लागणार आहे डाऊनवर्ड डायरेक्शनला. त्याचा अर्थ काय होईल? त्या ठिकाणी कुठे तर पॉईंट नंबर 4 येईल. त्याचा अर्थ काय होतोय? 3 point प्रेशर जास्त आहे आणि 4 point प्रेशर कमी आहे. 3 point व्हॉल्यूम कमी आहे आणि 4 point व्हॉल्यूम जास्त आहे. सो प्रोसेस 3 to 4 दॅट इज नथिंग बट आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन प्रोसेस विल बी ड्रॉन लाईक वाईज. ही जी लाईन आहे त्याला मी काय केलेलं आहे? पॅरल लाईन ड्रॉ केलेलं आहे. कोणत्या पॉईंट मधून? पॉईंट नंबर 3 मधून. आणि डाऊनवर्ड डायरेक्शनला कशासाठी ड्रॉ केलेली आहे? कारण की ही प्रोसेस कोणते? एक्सपान्शनची प्रोसेस आहे. एक्सपान्शन मध्ये काय होणार आहे? प्रेशर डिक्रीज होणार आहे, व्हॉल्यूम काय होणार आहे? इन्क्रीज होणार आहे. समजलं इथपर्यंत? यस सर. नो. यस सर. ओके नाउ सेम प्रोसेस आय नीड टू ड्रॉ ऑन अ टीएस डायग्राम. सो हाऊ शुड आय ड्रॉ दॅट प्रोसेस ऑन द टीएस डायग्राम? सो फर्स्ट वर्ड इज नथिंग बट आयसेंट्रॉपिक. आयसेंट्रॉपिक मीन्स constant entropy. So from point number 3 I have to draw the constant entropy line. Constant entropy line means vertical line. At that point, point number 3 madhun vertical line draw karat astana I can draw that line in the vertically upward direction, or I can draw that line in the vertically downward direction from point number 3. But where should be that line? In the upward direction or downward direction? The deciding factor is nothing but another word called as a expansion. ज्यावेळेस एक्सपान्शन होत असतं त्यावेळेस टेम्परेचर काय होत असतं? डिक्रीज.
एक्सपान्शनच्या वेळेस काय होत असतं, टेम्परेचर डिक्रीज होत असतं. जर टेम्परेचर जर डिक्रीज होत असेल तर ती लाईन मी पॉईंट नंबर 3 मधून जी काही व्हर्टिकल लाईन ड्रॉ करणार आहे ते अपवर्ड डायरेक्शनला ड्रॉ करेल की डाऊनवर्ड डायरेक्शनला? डाऊनवर्ड डायरेक्शन. दॅट विल बी ड्रॉन इन दी व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन. आर यू गेटिंग? येस ऑर नो? सो दिस विल बी द 3 to 4 प्रोसेस कॉल्ड एज अ आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन प्रोसेस. नाउ प्रोसेस 4 to 1, प्रोसेस 4 to 1 दॅट इज कॉल्ड एज अ आयसोथर्मल एक्सपान्शन हीट ॲडिशन प्रोसेस. प्रोसेस 4 to 1 कॉल्ड एज अ आयसोथर्मल एक्सपान्शन हीट ॲडिशन प्रोसेस. आउट ऑफ दॅट फर्स्ट वर्ड इज नथिंग बट आयसोथर्मल. आयसोथर्मल मीन्स कॉन्स्टंट टेम्परेचर. So here, if I want to draw the process 4 to 1, here point number 4 will be the initial point, point number 1 will be the final point. So here from point number 4 I have to draw the constant temperature line. So I am knowing the nature of constant temperature line on the PV diagram. He je kai blue color chi line ahe, he blue color chi line kai indicate karte, constant temperature line indicate karte. Tar mi kai karnar hai, ya point number 4 madhun he blue color la ब्लू कलरची जी लाईन आहे त्याला पॅरल लाईन ड्रॉ करणार आहे. पण ह्या ठिकाणी माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक तर ती लाईन मी डाऊनवर्ड डायरेक्शनला ड्रॉ करू शकतो किंवा सेम लाईन मी अपवर्ड डायरेक्शनला ड्रॉ करू शकतो. कारण की दोन्ही डायरेक्शनला काय इंडिकेट करणार आहे? आयसोथर्मलच इंडिकेट करणार आहे, म्हणजे कॉन्स्टंट टेम्परेचरच इंडिकेट करणार. पण आता ह्या ठिकाणी ड्रॉ करताना कोणत्या डायरेक्शनला ड्रॉ करेल मी? डाऊनवर्ड डायरेक्शनला की अपवर्ड डायरेक्शनला? पॉईंट 4 मधून कोणत्या डायरेक्शन ड्रॉ करेल? कॅन एनीबडी टेल मी? डाऊनवर्ड डायरेक्शनला. त्यासाठी कारण की आयसोथर्मल बरोबर दुसरा वर्ड कोणता आहे? एक्सपान्शन वर्ड आहे. एक्सपान्शनचं मिनिंग काय होते? ड्युरिंग दिस प्रोसेस प्रेशर गोज ऑन डिक्रीजिंग. एक्सपान्शन मध्ये काय होत असतं? प्रेशर डिक्रीज होत असतं. म्हणजे 4 पॉईंटचं प्रेशर काय पाहिजे मला? जास्त पाहिजे ऍज कम्पेअर्ड टू प्रेशर ऍट पॉईंट नंबर 1. आणि व्हॉल्यूम काय पाहिजे? एक्सपान्शनच्या वेळेस व्हॉल्यूम इन्क्रीज होत असतं. म्हणजे 4 पॉईंटचं व्हॉल्यूम काय पाहिजे मला? कमी पाहिजे ऍज कम्पेअर टू व्हॉल्यूम ऍट पॉईंट नंबर 1. सो हिअर प्रोसेस 4 to 1 विल बी ड्रॉन लाईक वाईज. आर यू गेटिंग? सो ड्युरिंग दिस प्रोसेस हीट विल बी ॲडेड. ड्युरिंग दिस प्रोसेस हीट विल बी ॲडेड इन द सिस्टीम. म्हणजे आपण रेफ्रिजरेटरमध्ये फ्रीज मधले जे काही सबस्टन्स ठेवलेले असतात त्यातली हीट जी काढून घेतो असतो म्हणतो आपण कंटिन्युअस एक्स्ट्रॅक्शन ऑफ हीट टू रिड्यूस द टेम्परेचर बिलो इट्स सराउंडिंग टेम्परेचर और टू रिड्यूस अँड मेंटेन द टेम्परेचर बिलो इट्स सराउंडिंग टेम्परेचर. ही जी काही हीट ऍब्झॉर्प्शनची प्रोसेस असते ती कुठं असते? 4 to 1 मध्ये असते. आणि आपण जी काय म्हणतो हीट रिजेक्ट करतो आपण सराउंडिंगला कशा थ्रू? कंडेन्सर थ्रू. ती जी प्रोसेस असते ती कोणती असते? 2 to 3 ची प्रोसेस असते. So here I have drawn the isothermal expansion heat addition process on the PV diagram. Now same process I need to draw on the TS diagram. So as the word, first word is isothermal, that is the meaning is constant temperature. So as 4 point is the initial point, so point number through point number 4 I can draw the horizontal line in the right side direction or towards the left side direction. But deciding factor, where should I draw that line? Towards right side or towards left side is nothing but the here through that expansion word. Through that expansion word you will not get anything as compared to the TS diagram. So here you have to refer the third word called as a heat addition. Athetically there is constant temperature la heat add hote, there is constant temperature la heat add hot aste, there is entropy kay hot aste, increase hot aste. ज्यावेळेस कॉन्स्टंट टेम्परेचरला हीट रिजेक्ट होते त्यावेळेस एन्ट्रॉपी कशी होते? डिक्रीज होते. कारण की तुम्हाला काय सांगितलेलं आहे? डीक्यू इज इक्वल टू टीडीएस. मग असं जे रिलेशन यूज केलं होतं सेम रिलेशन जर ह्या ठिकाणी अप्लाय केलं तर काय येणार आहे? डीक्यू इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डीएस येणार आहे. बरोबर आहे? डीक्यू इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डीएस कारण की टी काय कॉन्स्टंट आहे. सो इफ डीक्यू इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डीएस दॅट इज द मिनिंग इज नथिंग बट final heat minus initial heat is equal to final entropy minus initial entropy. So here final heat is nothing but q1 and final initial heat is nothing but q4. So q1 minus q4 is equal to s1 minus s4. So as heat is added, that's why
heat at point number 1 will be higher as compared to heat at point number 4. So here, whatever that process will be there, that process will be likewise. So this will be called as a isothermal compression heat addition. How to draw the PV and TL diagram? Can you yes, sir. Give the comment in the comment box? Everyone, please. Is there any problem which I need to clarify? Hello, sir. Hello. सर आपण आयसेंट्रॉपिक कॉम्प्रेशन पासून सुरुवात केली ना नंतर आयसोथर्मल कॉम्प्रेशन रिजेक्शन त्याऐवजी आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन पासून सुरुवात केली तर चालत नाही आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन पासून सुरुवात केली तर चालत नाही का चालते का प्रॉब्लेम नाही फक्त त्या ठिकाणी पॉइंट त्या ठिकाणी ही जी डायग्राम आपण ड्रॉ केलेली ती कोणत्या कशा प्रश्न ड्रॉ केलेली जी पीपीटी होती त्याच्या रेफरन्स ने ड्रॉ केलेली ही प्रोसेस आहे बरोबर सिक्वेन्स त्या प्रोसेस मध्ये मी पॉइंट नंबर 1 कुठे घेतलेला आहे इनलेट ऑफ कॉम्प्रेसरला घेतलेला आहे पॉइंट नंबर 2 कुठे घेतलेला आहे आउटलेट ऑफ कॉम्प्रेसरला घेतलेला आहे त्यामुळे ही 1-2 प्रोसेस कोणती असणार आहे ह्या कॉम्प्रेसरची असणार आहे कोणती असणार आहे आयसेंट्रॉपिक कॉम्प्रेशनची असणार जर तुम्हाला पॉइंट नंबर 1 जर त्या ठिकाणी घ्यायचा असेल टर्बाईनच्या इनलेटला किंवा एक्सपांडरच्या इनलेटला तर ती 1-2 प्रोसेस तुमची कोणती येणार आहे आयसेंट्रॉपिक एक्सपान्शनची प्रोसेस येणार तुम्ही असं पण करून बघा ही जी डायग्राम आहे ही डायग्राम ड्रॉ केली आहे का तुम्ही हो त्यातलं फक्त काय करायचं तुम्ही पॉइंट चेंज करायचे तुम्हाला कुठं पॉइंट नंबर 1 घ्यायचा तिथं घ्यायचा आणि तिथून पुढे काय करायचं सिक्वेन्स द्यायचा 1-2-3-4 आणि त्यानुसार प्रोसेसचं नाव येणार ह्या ठिकाणी प्रोसेसचे नाव पण चेंज होणार आहे का जर तुम्ही ह्या ठिकाणी पॉइंट नंबर 1 जर कन्सिडर केला ह्या ठिकाणी पॉइंट नंबर 2 जर कन्सिडर केला तर प्रोसेस 1-2 कोणती येणार आहे आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन येणार आहे 2-3 कोणते येणार आहे आयसोथर्मल एक्सपान्शन हीट ऍडिशन येणार आहे आणि तुम्हाला जे काय बेसिक माहित आहे पीव्ही अँड टीएल डायग्राम कशी ड्रॉ करायचे आता जे काय मी तासभर सांगितलं ती फक्त प्रोसेस फॉलो करा तुम्हाला सेम डायग्राम येईल ते तुमचा होमवर्क असेल चालेल येस ओके एनी अनदर क्वेरी बाकीच्यांना कोणाला काय अडचण आहे का आहे किंवा नाही दोन्हीपैकी सांगा बघू नाऊ यू हॅव टू ड्रॉ दिस पीव्ही अँड टीएल डायग्राम इन युअर नोटबुक बिकॉज बेस्ड ऑन दिस पीव्ही अँड टीएल डायग्राम नाऊ वी आर गोइंग टू फाइंड आउट द सीओपी ऑफ रिव्हर्स कर्नॉट सायकल दॅट मीन्स डेरिव्हेशन पार्ट विल बी देअर पेन आणि नोटबुक आणले सगळ्यांनी होय की नाही ही डायग्राम ड्रॉ करा डायग्राम ड्रॉ करायच्या अगोदर काय करा त्या फक्त चार प्रोसेसेस लिहा डायग्रामच्या अगोदर प्रोसेस 1-2 प्रोसेस 2-3 प्रोसेस 3-4 प्रोसेस 4-1 फक्त प्रोसेसची नावं लिहा ही 1-2 कोणते 2-3 कोणते 3-4 कोणते आणि 4-1 कोणते आणि त्यावरून ह्या दोन्ही डायग्राम ड्रॉ करा फक्त डायग्राम ऍक्युरेट ड्रॉ करा व्यवस्थित असं समजतंय का पीपीटी वरती समजतंय का आय स्टार्टेड टू ड्रॉ द डायग्राम इव्हन टीएल डायग्राम हॅलो जर तुम्ही क्लास मध्ये असता तर मी तुम्हाला काय दिलं असतं ह्या प्रत्येक प्रोसेसचं एक्सप्लेनेशन दिलं असतं राईट डाऊन प्रोसेस 1-2 आयसेंट्रॉपिक कॉम्प्रेशन प्रोसेस सो ड्युरिंग दिस आयसेंट्रॉपिक कॉम्प्रेशन प्रोसेस एअर फ्रॉम द एक्सपांडर विल बी टेकन इन साइड द कॉम्प्रेसर दॅट विल बी कॉम्प्रेस आयसेंट्रॉपिकली ड्युरिंग दिस प्रोसेस प्रेशर ऑफ द एअर इन्क्रीजेस व्हॉल्यूम ऑफ द एअर डिक्रीजेस टेम्परेचर ऑल्सो इन्क्रीजेस दॅट प्रोसेस इज शोन ऑन द पीव्ही अँड टीएल डायग्राम बाय प्रोसेस 1-2 त्यानंतर प्रोसेस 2-3 अशा पद्धतीने तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलं असतं पण या ठिकाणी आता ते एक्सप्लेनेशन देणं एक्सपेक्टेड नाही सो व्हॉट एव्हर बेसिक इज देअर द बेसिक पॉईंट
you have to draw that PVN tear diagram, because we require that PVN tear diagram for the further references. That's why I'm asking you to draw the PVN tear diagram. झाल्यानंतर कोणते सांगा झाली म्हणून. Why the strength of student is so less? Kakde? Don't kakde. Now get in the bowl of canai. Has everyone completed this diagram? Should we proceed to the next slide or should we wait for another 2 minutes? Still we will wait for another 1 minute, because only 2 students have given that they have completed their diagram, 2 or 3 students. Don't leave the meeting or lecture. I'm going to continue the another lecture also. सर ते कोलला कुठली सायकल वापरत कशाला कोळशाला त्याला जून सायकल किंवा ब्रेटन सायकल असत. थँक्यू. चालेगा सगळ्यांचं? हॅलो. यस सर. वेट फॉर 1 मिनिट. So completed. Shall we proceed further? बाकीचे सांगा जे बोलणार नाहीत कधी. आतापर्यंत बोललेले नाहीत. केदार चालेल का? केदार मुतटवार दशरथ अवताडे ऋषिकेश गुगे मुस्कान आतार अंकार गोंड झालंय का सगळ्यांचं? नाव हिअर आय हॅव टू फाइंड आउट दी सीओपी ऑफ रिव्हर्स कॅनॉट सायकल. हिअर आय हॅव टू फाइंड आउट द सीओपी ऑफ रिव्हर्स कॅनॉट सायकल. सो हाऊ शुड आय फाइंड आउट द सीओपी ऑफ रिव्हर्स कॅनॉट सायकल? जर मला ह्या रिव्हर्स कॅनॉट सायकलचा आपण हे पीव्हीएन टीयर डायग्राम कशासाठी केलेलं ड्रॉ कशासाठी केलेले
बोलतो राहा रे बघून बोलतो राहा चुकू द्या चुकलं तर पण बोलतो राहा टीव्ही आणि टीयर डायग्राम कसे ते ड्रॉ केलेत आपण रेफ्रिजरेशन इफेक्ट म्हणून रेफ्रिजरेशन इफेक्ट काढण्यासाठी बर बाकी जे अजून तुम्हाला काय वाटतं पीव्ही आणि टीएस डायग्राम कसे ते ड्रॉ केलेत तुम्हाला काय काम नव्हतं मला पण काय काम नव्हतं म्हणून आपलं टाइमपास करण्यासाठी कशकेस आहे का वर्क डन अँड हीट ऍड रिजेक्शन कॅल्क्युलेट वर्क डन आणि हीट ऍडिशन कॅल्क्युलेट करण्यासाठी म्हणजे इन शॉर्ट त्या रिव्हर्स कॅनॉट सायकलचं अनालिसिस करण्यासाठी रिव्हर्स कॅनॉट सायकलचं अनालिसिस किंवा थर्मल अनालिसिस करण्यासाठी आपण काय केलेले त्या पीव्ही आणि टीयर डायग्राम ड्रॉ केलेले नाव हिअर बेस्ड ऑन दिस पीव्ही आणि टीयर डायग्राम इफ आय वॉन्ट टू ड्रॉ सॉरी इफ आय वॉन्ट टू कॅल्क्युलेट द सीओपी ऑफ रिव्हर्स कॅनॉट सायकल सो हाऊ शुड आय कॅल्क्युलेट द सीओपी ऑफ रिव्हर्स कॅनॉट सायकल सीओपी म्हणजे काय कोएफिशिएंट ऑफ परफॉर्मन्स सीओपी आय एम आस्किंग क्यू1 अपॉन क्यू2 मायनस क्यू1 फॉर्म्युला आहे हां फॉर्म्युला काय क्यू1 अपॉन क्यू2 मायनस क्यू1 क्यू1 म्हणजे काय क्यू1 हीट रिजेक्शन क्यू1 तिथं हीट तिथं हे होणार सर जास्त असणार क्यू1 पॉइंटला डेफिनेशन काय दिली हीट एक्सट्रॅक्टेड अपॉन वर्क डन heat or amount of heat extracted or upon work done or that is another word that COP is defined as it is the ratio of refrigerating effect divided by net work done refrigerating effect divided by net work done refrigerating effect cha artha kay jar apan refrigerator cha baktit refrigerating effect consider karat asol tar kiti amount of heat apan absorb kelele tara mi kay mhanar ahe refrigerating effect mhanar ahe जर इन टर्म्स ऑफ हीट पंपच्या बाबतीत जर मी बोलत असेल तर रेफ्रिजरेटिंग इफेक्ट म्हणजे काय असणार आहे किती अमाऊंट ऑफ हीट मी रिजेक्ट करतोय आता ही कोणते रिव्हर्स कॅनॉट सायकल आहे म्हणजे रेफ्रिजरेशनची सायकल आहे जर मला ह्या ठिकाणी सीओपी कॅल्क्युलेट करायचं असेल जर रेफ्रिजरेशन सायकलचं जर मला सीओपी कॅल्क्युलेट करायचं असेल तर रेफ्रिजरेशन सायकलचं सीओपी म्हणजे काय इट इज नथिंग बट रेफ्रिजरेटिंग इफेक्ट डिवायडेड बाय वर्क डन त्यापैकी रेफ्रिजरेटिंग इफेक्ट रेफ्रिजरेटिंग इफेक्ट म्हणजे काय झाला अमाऊंट ऑफ हीट ऍब्झॉर्ब म्हणजे ह्या प्रोसेस मध्ये मी किती अमाऊंट ऑफ हीट ऍब्झॉर्ब केली हे कॅल्क्युलेट करावं लागणार आहे की नाही येस आता अमाऊंट ऑफ हीट ऍब्झॉर्ब जर मला अमाऊंट ऑफ हीट ऍब्झॉर्ब कॅल्क्युलेट करायचं असेल तर कोणत्या प्रोसेस मध्ये हीट ऍब्झॉर्बशन होते 4-1 4-1 प्रोसेस मध्ये काय होतं हीट ऍब्झॉर्प्शन होते म्हणजे मला कोणती प्रोसेस बघावी लागणार आहे जर क्यूए जर कॅल्क्युलेट करायचं असेल अमाऊंट ऑफ हीट ऍब्झॉर्ब जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर मला कोणती प्रोसेस बघावी लागणार आहे 4-1 प्रोसेस बघावी लागणार आहे त्यावरून मला काय मिळेल अमाऊंट ऑफ हीट ऍब्झॉर्ब मिळेल डिवायडेड बाय काय असतं वर्क डन डिवायडेड बाय वर्क डन असतं आता वर्क डन जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर वर्क डन कसं कॅल्क्युलेट करणार आहे मी हीट रिजेक्टेड मायनस एक्सपान्शन हीट रिजेक्शन मायनस हीट ऍब्झॉर्प्शन आपण त्या स्कीमॅटिक डायग्राम बघितले पाठवणार तुम्हाला ऍडिशन स्कीमॅटिक डायग्राम बघितले तर या ठिकाणी काय केलेलं असते क्यू1 अमाऊंट ऑफ हीट ऍब्झॉर्ब केलेली असते त्यामध्ये डब्ल्यू अमाऊंट ऑफ हीट डब्ल्यू अमाऊंट ऑफ वर्क ऍड केलेलं असतं त्यावेळेस रिजेक्शन होणारी हीट जी असते ती काय असते क्यू2 इज इक्वल टू क्यू1 प्लस डब्ल्यू असते तर या ठिकाणी क्यू1 म्हणजे काय अमाऊंट ऑफ हीट ऍब्झॉर्ब जातं क्यू2 म्हणजे काय अमाऊंट ऑफ हीट रिजेक्टेड जातं
जर मला डब्ल्यू वर्क डन ऑन द सिस्टम जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर मला जर क्यू ए आणि क्यू आर जर माहित असेल तर वर्क डन ऑन सिस्टम कसं कॅल्क्युलेट करतो तुम्ही क्यू टू मायनस क्यू वन वर्क डन ऑन सिस्टम कॅल्क्युलेट करतो. सेम मेथड हिअर आय हॅव टू अप्लाय. दॅट मीन्स फर्स्ट ऑफ ऑल आय विल कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ हीट ऍब्झॉर्ब ड्युरिंग द प्रोसेस वन टू सॉरी फोर टू वन दॅट इज नथिंग बट क्यू ए. After that, I will calculate the amount of heat rejected during the process. So here, heat rejection process is occurring. Heat kuta reject hote during process 2 to 3 madhe kay hote heat reject hote. So after calculation of value of QA and after calculation of value of QR, QA calculate kela mi, QR calculate kela. Doni value mahit hai. Tavarun QA ani QR varun mi kay calculate karu shakto. डब्ल्यू कॅल्क्युलेट करू शकतो. डब्ल्यू इज नथिंग बट वर्क डन ऑन द सिस्टम. सो वर्क डन विल बी इक्वल टू क्यू आर मायनस क्यू ए. वर्क डन इज नथिंग बट इक्वल टू क्यू आर मायनस क्यू ए. आता माझ्याकडे काय मिळालं, मला कोणत्या व्हॅल्यू मिळालेले, क्यू एची व्हॅल्यू मिळालेली आहे, क्यू आर ची व्हॅल्यू भेटलेले, त्यानंतर मी कशाची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केलेले, वर्क डनची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केलेले. जर ह्या तीन व्हॅल्यू जर मला भेटल्या तर मी काय कॅल्क्युलेट करू शकतोय, COP of reverse Carnot cycle calculate करू शकतो. कसं कॅल्क्युलेट करू शकतोय, कारण की मला काय माहित आहे COP इज नथिंग बट क्यू ए दॅट इज नथिंग बट अमाऊंट ऑफ हीट ऍब्झॉर्ब डिवायडेड बाय वर्क डन विच इज नथिंग बट इक्वल टू क्यू आर मायनस क्यू ए. नाव हिअर एज आय हॅव ड्रॉन द पी व्ही अँड टीयर डायग्राम, सो आय एम नोईंग द एरिया अंडर पी व्ही डायग्राम और थ्रू द एरिया अंडर पी व्ही डायग्राम आय विल गेट द वर्क डन ऑन द सिस्टम. And through area under tier diagram, I will get the amount of heat absorbed or amount of heat rejected. Sir, जर मला amount of heat absorbed किंवा amount of heat rejected जर calculate करायचं असेल तर कोणती diagram मला observe करावं लागणार आहे, PV diagram की tier diagram? मला काय calculate करायचं आहे, QA आणि QR calculate करायचं आहे. तर कोणती diagram मी observe करणार, पीव्ही की टीएस? आता सांगितलंय तुम्हाला पीव्ही डायग्रामच्या पीव्ही डायग्राम वरून काय भेटत मला, वर्क डन ऑन द सिस्टम भेटत. पीव्ही डायग्राम वरून काय भेटत, वर्क डन ऑन द सिस्टम किंवा वर्क ऑप्टेन फ्रॉम द सिस्टम, ते मला पीव्ही डायग्राम वरून भेटत. आणि त्याचं फॉर्म्युला काय, पी इंटू डीव्ही. पी इन वर्क डन ऑन एनी सिस्टम इज नथिंग बट इक्वल टू पी इंटू dv. By using this I will get the work done or work obtained from the system. Ani ts diagram varun mala kay bhetnar aahe, kiti amount of heat absorbed keli kiwa kiti amount of heat reject keli he jar calculate karayche asel tar mala kay baghava lagnar aahe, ts diagram baghava lagnar. Ya thikani mi konti diagram observe karnar aahe, ts diagram observe karnar, karan ki mala kay calculate karayche qa ani qr. Tyapeki jar mala qr jar calculate karayche asel म्हणजेच अमाऊंट ऑफ हीट रिजेक्टेड, तर एरिया अंडर दिस टू टू थ्री प्रोसेस इज कॉल्ड एज अ अमाऊंट ऑफ हीट रिजेक्टेड. या ठिकाणी सेम डायग्राम आय हॅव ड्रॉन, सो आय हॅव टेकन दिस डायग्राम फ्रॉम माय नोट्स. सो हिअर टू टू थ्री प्रोसेस. सो एज आय एम नोईंग दॅट फॉर कॅल्क्युलेशन ऑफ क्यू आर, क्यू आर मीन्स अमाऊंट ऑफ हीट रिजेक्शन, सो फॉर कॅल्क्युलेशन ऑफ हीट ऍब्झॉर्ब और हीट रिजेक्शन आय नीड टू ऑब्झर्व द टीएस डायग्राम. तर हे टीएस डायग्राम मध्ये जर मला क्यू आर जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर क्यू आर म्हणजे काय असणार आहे, आय कॅन फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ क्यू आर बाय युझिंग टू वे और बाय युझिंग टू मेथड. विच आर दोज टू मेथड, तर मला हीट ऍब्झॉर्प्शन किंवा हीट रिजेक्शन जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर कसं कॅल्क्युलेट करू शकतो मी, बाय युझिंग द फॉर्म्युला एम सी पी डेल्टा टी और by using the formula T into ds. tepeki mcp delta t kadhi use karnar ami, cp cha artha kay hote, specific heat at constant pressure. specific heat at constant pressure mhanje hi jar 2 to 3 process jar constant pressure asti, 2 to 3 process jar constant pressure process asti tar mi mcp delta t ha formula varun kay calculate kela asta, अमाऊंट ऑफ हीट रिजेक्टेड कॅल्क्युलेट केलं असतं. पण ही प्रोसेस कॉन्स्टंट प्रेशर प्रोसेस आहे का,
नाही त्यासाठी मी कोणता फॉर्म्युला वापरणार आहे टी इंटू डीएस अनदर फॉर्म्युला इज नथिंग बट टी इंटू डीएस टी इंटू डीएसचा फॉर्म्युला कधी अप्लिकेबल आहे ज्यावेळेस कॉन्स्टंट टेम्परेचर प्रोसेस असेल जर ती प्रोसेस कॉन्स्टंट टेम्परेचर प्रोसेस असेल तर मी फॉर्म्युला कोणता यूज करणार आहे टी इंटू डीएस सो हियर फर्स्ट ऑफ ऑल आय विल कॅल्क्युलेट दी डायग्राम ड्रॉ केलेली आहे सगळ्यांनी पी एन टी एल डायग्राम सगळ्यांनी ड्रॉ केलेले तर त्या डायग्राम ओपन करून ठेवा कारण की आपल्याला त्याचं हेल्प लागणार आहे सो फर्स्ट ऑफ ऑल आय विल कॅल्क्युलेट दी अमाऊंट ऑफ हीट रिजेक्टेड बाय द एअर ड्युरिंग द आयसोथर्मल कॉम्प्रेशन प्रोसेस पर के जी ऑफ एअर दॅट मीन्स ड्युरिंग प्रोसेस टू टू थ्री हाऊ मच अमाऊंट ऑफ हीट इज बिंग रिजेक्टेड सो हिअर अमाऊंट ऑफ हीट रिजेक्टेड विल बी कॅल्क्युलेटेड बाय युझिंग द बाय कन्सिडरिंग द एरिया टू थ्री थ्री डॅश टू अथे ठिकाणी टू कोणता पॉईंट आहे टू थ्री थ्री डॅश टू डॅश अँड टू सो हिअर बाय कन्सिडरिंग दिस मच एरिया फ्रॉम हिअर टू हिअर बाय कन्सिडरिंग दिस मच एरिया आय विल गेट द व्हॅल्यू ऑफ क्यू आर सो हिअर दॅट व्हॅल्यू ऑफ क्यू आर विल बी गिवन बाय इक्वेशन टी इंटू डी एस दॅट व्हॅल्यू ऑफ क्यू आर विल बी गिवन बाय इक्वेशन टी इंटू डी एस या ठिकाणी टेम्परेचर कोणता आहे टी टू किंवा टी थ्री आहे का टेम्परेचर डायग्राम पाठीमागे राहते त्यामुळे थोडस प्रॉब्लेम युज द फॉर्म्युला टी इंटू डी एस या ठिकाणी टेम्परेचर जर बघितलं टी टू आणि टी थ्री दोन्हीचं टेम्परेचर काय सेम आहे सो टी टू इज इक्वल टू टी थ्री अँड डी एस इज नथिंग बट एस टू अँड एस थ्री सो एस टू मायनस एस थ्री दॅट चेंज इन एन्ट्रोपी विल बी कन्सिडर सो हिअर अमाऊंट ऑफ हीट रिजेक्टेड ड्युरिंग द प्रोसेस टू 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 थ्री विल बी कॅल्क्युलेटेड बाय युझिंग द फॉर्म्युला टी थ्री इंटू एस टू मायनस एस थ्री टी थ्री इंटू एस टू मायनस एस थ्री या ठिकाणी टी थ्री म्हणजेच काय टी थ्री म्हणजेच काय टी टू आहे कारण की टी टू इज इक्वल टू टी थ्री आहे सो सेम इक्वेशन आय कॅन राईट ॲज अ टी टू इंटू एस टू मायनस एस थ्री सो दिस इज नथिंग बट अमाऊंट ऑफ हीट रिजेक्टेड पर के जी ऑफ एअर ड्युरिंग द प्रोसेस टू टू थ्री सो क्यू आर इज इक्वल टू टी टू इंटू ब्रॅकेट एस टू मायनस एस थ्री दॅट व्हॅल्यू विल बी इन टर्म्स ऑफ किलो जूल पर के जी सो दिस इज नथिंग बट अमाऊंट ऑफ हीट रिजेक्टेड ड्युरिंग द प्रोसेस टू टू थ्री नाव सिमिलरली if I want to calculate the amount of heat added during the process 4 to 1 because during process 4 to 1 heat is being added inside the system so here if I want to calculate the value of amount of heat addition or amount of heat added during the process 4 to 1 then I need to consider the area that is nothing but 412-3 412- थ्री डॅश म्हणजे कोणता एरिया येणार आहे हा 412-3 आणि अगेन 4 म्हणजे हा एरिया येणार आहे डॉटेडचा जो दिसतोय तुम्हाला एवढ्या एरिया म्हणजे काय असणार आहे क्यू ए असणार आहे आणि डॉटेड प्लस हा आतला एरिया म्हणजे काय असणार आहे क्यू आर असणार सो दॅट विल बी गिवन बाय इक्वेशन पी फोर इंटू एस वन मायनस एस फोर पी फोर इंटू एस वन मायनस एस फोर आणि जर तुम्ही बघितलं तर टी टी वन इज इक्वल टू टी फोर आहे टी वन इज इक्वल टू टी फोर आहे आणि एस वन इज इक्वल टू एस टू आहे आणि एस थ्री इज इक्वल टू एस फोर आहे तिथं जर बघितलं तुम्ही त्या प्रोसेसमध्ये हे जर बघितलं फोर अँड वन प्रोसेसेस आर ऑन द सेम लाईन दॅट्स वाय टी वन इज इक्वल टू टी फोर T1 इज इक्वल टू टी फोर आणि वन आणि टू प्रोसेस काय आयसेंट्रॉपिक प्रोसेस आहे म्हणजेच काय झाली एस वन इज इक्वल टू एस टू आणि थ्री आणि फोर प्रोसेस कसे अगेन आयसेंट्रॉपिक आहे म्हणजे काय झाली एस थ्री इज इक्वल टू एस फोर झाली तर या ठिकाणी एस वनच्या जागी मी काय घेतो एस वन इज नथिंग बट एस टू एस थ्री इज नथिंग बट एस फोर सो आय कॅन कन्सिडर ऍज एस टू मायनस एस थ्री instead of T4 I can consider as a T1 so this is nothing but amount of heat added during the system so QA is equal to
T1 into S2 minus S3. समझते क्या तरी सांगा मध्य तो Q1 सॉरी QA इज नथिंग बट T1 S2 minus S3 QR इज नथिंग बट T2 S2 minus S3 आता QA कैलक्युलेट केलेला आहे QR कैलक्युलेट केलेला आहे जर मला W कैलक्युलेट करायचं असेल वर्क डन ऑन द सिस्टम तर W म्हणजे काय असणार आहे तो नेट वर्क डन ड्यूरिंग द सायकल पर केज ऑफ एअर इज नथिंग बट QR minus QA amount of heat rejected minus amount of heat absorbed. So here I am knowing the formula for QR, I am knowing the formula for QA, or I have calculated the value of QR and I have calculated the value of QA. So what is the value of QR? QR is nothing but T2 into S2 minus S3 minus QA is nothing but T1 into S2 minus S3. So this is nothing but the value of W. This is nothing but the value of W. So here as S2 minus S3. Here also S2 minus S3. Here also S2 minus S3. So as that S2 minus S3 term is constant. So I can take that S2 minus S3 term as a inside one bracket. So in the another bracket, there will be the another term called as a T2 minus T1. So T2 minus T1 inside one bracket into in the another bracket S2 minus S3 that is equal to W. So here I have calculated the value of W also. That is nothing but work done on the system. आता पर्यंत कोणत्या कोणत्या value calculate केले मी सांगा hello कोणत्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट केलेले पहिली व्हॅल्यू कोणती कॅल्क्युलेट केली आपण QR ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली परत दुसऱ्या वेळेस QA ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली QR आणि QA कॅल्क्युलेट केल्यानंतर आपण काय कॅल्क्युलेट केलेलं आहे W कॅल्क्युलेट केलेलं आहे समजलं येस ऑर नो आता QA माहित आहे QR माहित आहे आणि W माहित आहे तर मला जर COP कॅल्क्युलेट करायचं असेल If I want to calculate the value of COP of that refrigerating system which is working based on the reverse Carnot cycle, then I am knowing the formula for COP of refrigerator, that is nothing but amount of heat absorbed, that is also called as a refrigerating effect divided by net work done. So here put the value of QA, put the value of W, you will get the COP of refrigerator. So what is the value of QA? QA ची व्हॅल्यू काय होती T1 इंटू S2 मायनस S3 T1 इंटू S2 मायनस S3 दॅट इज द व्हॅल्यू ऑफ QA व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ W T2 मायनस T1 इंटू S2 मायनस S3 सो T2 मायनस T1 इंटू S2 मायनस S3 सो हियर S2 मायनस S3 अँड S2 मायनस S3 विल गेट कॅन्सल बिकॉज बोथ द टर्म्स आर सेम सो फायनली I will get the value of COP of refrigerating cycle which is working based on the reverse Carnot cycle and that value of COP of refrigerating cycle working on the reverse Carnot cycle is nothing but T1 divided by T2 minus T1 T1 divided by T2 minus T1 now what is the meaning of T1 what is the meaning of T1 मराठीत एक मन आहे नळी फुंकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे तस होत नाही ना आहेत ना सगळे आहेत ना नंबर फक्त तुमचा एकट्याचाच आवाज आलाय मला बाकी कुठे आहेत येस सर आहेत येस सर येस सर तर हे ठिकाणी सीओपी ऑफ रेफ्रिजरेटिंग सायकल वर्किंग बेस्ड ऑन द विच इज वर्किंग बेस्ड ऑन द रिव्हर्स कॅनॉट सायकल विल बी गिवन बाय इक्वेशन T1 डिवाइडेड बाय T2 मायनस T1 हेअर एज T1 इज कॉल्ड एज अ T1 चं मीनिंग काय इनिशियल हां
इनिशियल टेम्परेचर. इनिशियल टेम्परेचर एंड टी टू मीनिंग काय आहे? टी वन आणि टी टू दोन्हीचं मीनिंग काय आहे? हीट ऍडिशन टी वन च आयसोथर्मल एक्सपान्शन हीट ऍडिशन. त्या ठिकाणी टी वन चा अर्थ काय होतोय? द लोएस्ट टेम्परेचर विच इज मेंटेन इन साइड द सिस्टीम. त्या ठिकाणी टी वन इज इक्वल टू टी फोर म्हणजे ह्या सिस्टीम मधलं सगळ्यात कमी टेम्परेचर, दॅट इज लोअर टेम्परेचर बॉडी ऑर टेम्परेचर ऑफ द सबस्टन्स विच इज केप्ट इन साइड द रेफ्रिजरेटर. आणि टी टू इज इक्वल टू टी थ्री, त्याचा अर्थ काय झाला? टी टू इज नथिंग हायेस्ट टेम्परेचर ऑफ हाय टेम्परेचर बॉडी टू विच वी आर रिजेक्टिंग द हीट, म्हणजेच काय झालं? ऍटमॉस्फेरिक टेम्परेचर झालं. समजते? इन केस ऑफ रेफ्रिजरेटर, रेफ्रिजरेटर मध्ये आपण काय करतो, जे काय सबस्टन्स ठेवलेले असतात फ्रीजच्या आतमध्ये त्यातून हीट ऍब्झॉर्ब केलेली असते, आणि त्याचं टेम्परेचर आपण काय केलेलं असतं? सराउंडिंग टेम्परेचर पेक्षा कमी मेंटेन केलेलं असतं. म्हणजे त्या रेफ्रिजरेटर मधलं जे काय टेम्परेचर आहे जे की सराउंडिंग टेम्परेचर पेक्षा कमी आहे त्याला मी काय म्हणणार आहे? टी वन म्हणणार आहे. त्याला मी काय म्हणणार आहे? टी वन म्हणणार आहे. आणि टी टू म्हणजे काय? जी काय अमाऊंट ऑफ हीट असते त्या सबस्टन्स मधली ते आपण कशाला रिजेक्ट करत असतो? ऍटमॉस्फिअरला किंवा हायर टेम्परेचरला रिजेक्ट करत असतो. तर टी टू म्हणजे काय झालं? हायर टेम्परेचर बॉडी. आणि टी वन म्हणजे काय झालं? लोअर टेम्परेचर बॉडी. सो हिअर ॲज वी आर गेटिंग द फॉर्म्युला दॅट इज सीओ पी ऑफ रिव्हर्स कॅनॉट सायकल इज इक्वल टू टी वन डिवायडेड बाय टी टू मायनस टी वन, इट इंडिकेट्स दॅट द सीओ पी ऑफ रिव्हर्स कॅनॉट सायकल इज डिपेंड ओनली ऑन द लोअर टेम्परेचर बॉडी ऑर द टेम्परेचर ऑफ टेम्परेचर विच इज मेंटेन इन साइड द फ्रीज and the temperature at which we are rejecting the heat. It is independent upon any of the another factors. म्हणजे reverse Carnot cycle ची COP जी आहे, reverse Carnot cycle ची COP जी आहे ती फक्त दोनच पॅरामीटर वरती डिपेंड आहे. कोणते दोन पॅरामीटर आहे? पहिला पॅरामीटर म्हणजे कोणता आहे? टी वन, म्हणजे जे की लोअर टेम्परेचर आपल्याला मेंटेन करायचं आहे. आणि टी टू म्हणजे ज्या टेम्परेचरला आपल्याला हीट रिजेक्ट करायचे. फक्त ह्या दोनच पॅरामीटर वरती काय राहते? आपल्यास रिव्हर्स कॅनॉट सायकलची सीओपी डिपेंड राहते. त्या ठिकाणी त्या रिव्हर्स कॅनॉट सायकलमध्ये कोणताही रेफ्रिजरंट युज करत नाही. रिव्हर्स कॅनॉट सायकलमध्ये कोणताही रेफ्रिजरंट युज करा, वॉटर युज करा, एअर युज करा, मिथेन युज करा, किंवा कोणताही रेफ्रिजरंट आपला आर इलेवन आर ट्वेल्व आर ट्वेंटी टू कोणता जरी रेफ्रिजरंट युज केला तरी सीओपी ऑफ रिव्हर्स कॅनॉट सायकल इज इंडिपेंडंट ऑन एनी अनदर पॅरामीटर अँड इट ओनली डिपेंड्स अपॉन व्हॅल्यू ऑफ टी वन अँड टी टू. दॅट इज द ब्युटी ऑफ दिस रिव्हर्स कॅनॉट सायकल. आर यू गेटिंग? यस ऑर नो? यस सर. फक्त दोनच पॅरामीटर वरती सीओपी डिपेंड राहतोय. कोणते दोन पॅरामीटर? पहिलं म्हणजे जे टेम्परेचर आपल्याला मेंटेन करायचं आहे आणि दुसरं म्हणजे ज्या टेम्परेचरला आपल्याला हीट रिजेक्ट करायचे. मग ती सिस्टीम मध्ये कॉम्प्रेसर कोणत्याही कॉम्प्रेसर कोणत्याही टाईपचा असू द्या, कंडेन्सर कोणत्याही टाईपचा असू द्या, कोणताही रेफ्रिजरंट युज करू द्या, काही संबंध येत नाही. फक्त कोणतं कशावरती संबंध येतोय? टी वन आणि टी टू वर संबंध येतो. आर यू गेटिंग? सो दिस इज कॉल्ड एज अ रिव्हर्स कॅनॉट सायकल. नाव you have to write down this derivation. So I will just show you that slide. You have to copy as it is. So you have drawn this diagram, that the P-Van Thiele diagram you have drawn. So if you want to make the changes means again modification. So here only you have to show that T2 is equal to T3, T1 is equal to T4, S3 is equal to S4, S1 is equal to S2. एवढं फक्त दाखवा पीएस डायग्राम मध्ये. कॉपी ऍज इट इज, राईट डाऊन ऍज इट इज. Only two lines are there. Copy as it is.
take the rest during this period. लिहिलं सुरुवात केली ना काकडे शुभम काकडे श्रीरंग अत्रे यस सर तो फर्स्ट लाइन इज अमाउंट ऑफ by the air during isothermal compression per kilo air, that is nothing but Q223, which is equal to area 23 dash 2 2 dash level 3 dash number 2 dash another, which is equal to this line, which is equal to this line. After that you are dalan to sanga this line. हेलो सर सर एस टू मायनस एस थ्री हीट रिजेक्शन मध्ये घेतल्यानंतर तसं फायनल फायनल मायनस इनिशियल घेतलंय का हायर मायनस लोअर घेतलंय टेकन फायनल मायनस इनिशियल घेतलेलं नाही आपल्याकडं त्याच्या तर हीट सप्लाय केली हीट रिजेक्ट केली सप्लाय केलं किंवा वर्क ऑप्टेन झालं वर्क सप्लाय सिस्टीम व्यवस्थित निगेटिव्ह कन्सिडर केलं जातं थर्मोडायनामिक जर वर्क ऑप्टेन झालं तर ते आपण पॉझिटिव्ह कन्सिडर करतो तर आपण हीट सप्लाय केली हीट सप्लाय केली त्यावेळेस ही पॉझिटिव्ह असते आणि ज्यावेळेस हीट रिजेक्ट होत असते त्यावेळेस ते निगेटिव्ह असते त्या ठिकाणी आपण असं ह्या ठिकाणी काय झालेलं आहे हीट रिजेक्ट झालेले हीट रिजेक्ट झालेले म्हणजे ह्या ठिकाणी ऍक्च्युअली काय पाहिजे निगेटिव्ह पाहिजे म्हणजे ह्या ठिकाणी फायनल मायनस इनिशियल पाहिजे एस थ्री मायनस एस टू पाहिजे पण एस थ्री मायनस एस टू आल्यानंतर ह्या ठिकाणी निगेटिव्ह येतात आणि ह्या ठिकाणी पण काय होतं क्यू आर ची काय व्हॅल्यू होती निगेटिव्ह त्यासाठी आपण एस टू मायनस एस थ्री झाली का स्लाइड कसा आता Shall we proceed to the next slide? Yes, no? Sir. Okay. Write down the next slide as it is. That's the end of this derivation. परिस्थिती सुधारेल असे वाटत नाही त्यामुळं जास्त दिवस आपल्याला भेटणार नाहीत त्यामुळे लेक्चर असतात कारण की युनिव्हर्सिटीनं क्लिअर कट की ऑनलाईन लेक्चर चालू करा त्यामुळे जे जे स्टुडंट ऑनलाईन अटेंड करत नाही त्यांना सांगा एकदा अटेंड करायला हा पोर्शन परत रिपीट होणार नाही क्लासमध्ये
still only 60 to 70% students are attending the lectures. What about remaining 30% students? 30 to 40%. मतलब सगळ्यांना ब्रेक होतोय का फक्त बघू यांना होतोय कसा आहे का क्लिअर आता येतो क्लिअर मध्ये ब्रेक झाला होता आवाज आता तुम्ही ते इंस्ट्रक्शन देत होते ना की ऑनलाइन लेक्चर अटेंड करा त्यावेळेस ते थोडंसं रिपीट करता का इंस्ट्रक्शन प्लीज बरं इंस्ट्रक्शन काय सांगत होतो कारण की आता कोरोनाची परिस्थिती तर तुम्ही बघताय आता सोलापूर जिल्ह्यामध्ये तर त्यामुळं लगेच लेक्चर चालू होतील क्लासरूम मधले तुमचे लेक्चर चालू होतील आणि तुम्हाला क्लासरूम मध्ये 2 महिने किंवा 2.5 महिने शिकाय भेटेल अशी परिस्थिती नाही विद्यापीठानं क्लिअर कट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत सगळ्या कॉलेजेस ऑनलाईन लेक्चर किंवा डिस्टन्स लर्निंग चालू करा सगळ्या कॉलेजेस लेक्चर चालू केलेले आहेत आणि त्यानुसार आपण पण ऑनलाईन लेक्चर चालू केलेले त्यामुळं हा जो पोर्शन आपण ऑनलाईन तो परत रिपीट होणार नाही क्लासमध्ये सिलेबस जो आहे कारण की तिथून पुढे आपल्याला परत प्रॅक्टिकल कव्हर करायचं राहिलेलं सिलेबस कव्हर करायचं आहे अजून हॅलो सर बोल सर याच्यात फक्त काही जणांचेच आता लेक्चर समजतात ऑनलाईन मध्ये सर बाकीचं नुकसान आहे की आमचं सर त्यासाठी तुमचा फीडबॅक महत्वाचा आहे त्यात इम्प्रुव्हमेंट आपण करू शकतो आपण बदल काय करू शकतोय इम्प्रुव्हमेंट साठी काय सजेशन असतील तर सांगा असं सांगतोय प्रत्येक वेळेस जर तुम्ही आता लेक्चर चालू नाही आणि तुम्ही शांत बसून ऐकलं किंवा मोबाईल ठेवून दुसरीकडे काय तर करत बसलाय तर कसं समजणार हॅलो सर नोट्स सेंड केले चालतील सर आधी म्हणजे तुम्ही तर लेक्चर झाल्यानंतर पण समजा रिवाईज करायचं असेल तर पीपीटी प्रेझेंटेशन वगैरे ते आवाज येतोय का आता ओके काय म्हणताय नोट सेंड केले तर चालतील का तुम्हाला आधी तुम्ही आम्हाला अगोदर का चालेल काय प्रॉब्लेम नाही म्हणजे हे पीपीटी तुम्ही सांगताय तर परत आम्हाला समजा रिवाईज करायचं असेल वाचायचं असेल पीपीटी आपण देतोय पीपीटी किंवा नोट्स जे आहे ते सगळे भेटेल त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहेत आता आपण जो फर्स्ट चॅप्टर घेतला समजा आपण आता फर्स्ट चॅप्टर केला तर परत क्लास चालू झाल्यानंतर तो रिपीट करणे पॉसिबल होणार नाही कारण की सिच्युएशनच तशी आहे तर जर 1.5 महिना किंवा 2 महिने भेटले तर बाकीचा पण पोर्शन त्यामुळे ही गॅरंटी नाही तो होणारच नाही असं कन्सिडर करू शकतात आवाज कसला येत नाही का नाही सर आवाज खूप मधून ब्रेक होतोय मी मोबाईल वर चालू करतो हा सर हॅलो आता येतोय का आवाज हा सर आता येतोय
वेट फॉर 1 मिनिट. All of you, please wait for 1 minute. That echo problem is there, so I have to use another headphone. Wait for 1 minute. ओके हेलो हेलो वेदर नाउ माय वॉइस इज ऑडिबल. ओके शैल यू कंटिन्यू. सो हियर वी आर गेटिंग द सीओपी ऑफ रिवर्स कैन नॉट साइकल दैट इज नथिंग बट T1 डिवाइडेड बाय T2 माइनस T1. नाउ हियर आई विल आस्क यू टू क्वेश्चन. यू हैव टू गिव द आंसर ऑफ दिस टू क्वेश्चन. First question, if I want to increase the COP of refrigerating cycle by which is working on the reverse Carnot cycle, then what I need to do? If I want to improve the COP of reverse Carnot cycle, how that COP of reverse Carnot cycle can be improved? Can anybody tell me what are the ways how to improve the COP of reverse Carnot cycle? Sanga bhavano. So COP of reverse Carnot cycle is COP of reverse Carnot cycle is depend upon only two parameter. First parameter is nothing but. कोणत्या दोन गोष्टीवरती सीओपी डिपेंड आहे? फॉर्म्युला बघा, सीओपीचा फॉर्म्युला काय? T1 डिवाइडेड बाय T2 मायनस T1 आणि T2. फक्त ह्या दोन पॅरामीटर वरती काय सीओपी ऑफ रिवर्स कॅनॉट सायकल डिपेंड आहे. त्यापैकी T1 म्हणजे काय? लोअर टेम्परेचर विच इज टू बी मेंटेन. T2 म्हणजे काय? हायर टेम्परेचर टू विच हीट विल बी रिजेक्टेड. सो इफ आय वॉन्ट टू इन्क्रीज द सीओपी ऑफ रिवर्स कॅनॉट सायकल देन either I have to increase the value of T1. जर सीओपी जर इन्क्रीज करायचं असेल तर मला काय केलं पाहिजे? एक तर न्युमिरेटरची व्हॅल्यू वाढवली पाहिजे किंवा त्या डिनॉमिनेटरची व्हॅल्यू काय केली पाहिजे? कमी केली पाहिजे. बरोबर आहे का? सीओपी जर इन्क्रीज करायचं असेल तर एक तर न्युमिरेटरची व्हॅल्यू वाढवली पाहिजे. T1 should be as less as possible and T2 should be high as possible. No. You are telling in the reverse direction. Here, if I want to increase the COP of reverse Carnot cycle, then value of T1 should be as high as possible. Adequately. कारण की न्युमिरेटर जेवढा जास्त असेल तेवढी व्हॅल्यू ऑफ सीओपी काय येणार आहे? जास्त येणार आहे. किंवा न्युमिरेटर जेवढा कमी असेल तेवढा व्हॅल्यू ऑफ सीओपी काय येणार आहे? कमी येणार, सॉरी जास्त येणार. सो इफ आय वॉन्ट टू इन्क्रीज द सीओपी ऑफ रिवर्स कॅनॉट सायकल देन आयदर आय हॅव टू इन्क्रीज द व्हॅल्यू ऑफ टी वन आयदर आय हॅव टू इन्क्रीज द व्हॅल्यू ऑफ टी वन और आयदर आय हॅव टू डिक्रीज द व्हॅल्यू ऑफ T2. समजते? एक तर T1 ची व्हॅल्यू इन्क्रीज केली पाहिजे किंवा एक तर T2 ची व्हॅल्यू डिक्रीज केली पाहिजे. T1 ची व्हॅल्यू इन्क्रीज केली पाहिजे म्हणजे काय? ज्या ठिकाणी मी 5 डिग्री सेंटीग्रेडला कुलिंग करणार होतो त्या ठिकाणी जर मी 10 डिग्री सेंटीग्रेडला केलं तर त्या केसमध्ये काय होईल? सीओपी इन्क्रीज होईल. किंवा T2 डिक्रीज पाहिजे ह्याचा अर्थ काय होतोय? ज्या ठिकाणी मी 35 डिग्री सेंटीग्रेडला हीट रिजेक्ट करणार होतो त्या ठिकाणी जर मी 3 डिग्री सेंटीग्रेडला हीट रिजेक्ट केली तर त्या केसमध्ये काय होईल? सीओपी इन्क्रीज होईल. समजते? सो नेक्स्ट पॅरामीटर इज नथिंग बट टेम्परेचर लिमिटेशन ऑफ रिवर्स कॅनॉट सायकल. सो एज सीओपी ऑफ रेफ्रिजरेटिंग सायकल इज नथिंग रिवर्स कॅनॉट सायकल इज नथिंग बट T1 डिवाइडेड बाय T2 मायनस T1. आय हॅव टोल्ड यू व्हॉट इज द मिनिंग ऑफ T1. टेम्परेचर विच इज टू बी मेंटेन. T2 इज नथिंग बट हायर टेम्परेचर
temperature of atmosphere to which heat is rejected. So the value of COP of reverse Carnot cycle may be improved by either decreasing the higher temperature, that is hot body temperature, and or increasing the lower temperature, that is nothing but cold body temperature. Are you getting? So those are the temperature limitations of a reverse Carnot cycle. Now I am having two question. First question is that if I am using one refrigerator, all of you please listen the question. Suppose I am using one refrigerator, so same refrigerator I have to use in case of winter season, and same refrigerator I have to use in the summer season. So suppose same refrigerator I am using for the same purpose in case of winter season and in case of summer season. Suppose I am having water and I want to reduce the temperature of that water up to 10 degree centigrade in summer season as well as winter season. Then in which case the value of COP of that refrigerator will be higher, in summer season winter or season. In winter season? Winter season. Summer season madhe COP refrigerator che jast asnar hai ki winter season madhe jo ki refrigerator reverse Carnot cycle vati run hotoy? Winter season. Kon mante thakre jaid ga? Yes. Why? Sir, ek manje एक एग्जांपल देतो, म्हणजे आमच्या इथे एकदा काय झालं होतं की समर मध्ये फ्रीज लावला होता, कूलिंग इफेक्ट जास्त देत नव्हता. मग तेव्हा एका माणसाने, म्हणजे जो फ्रीज वाला होता, त्यांनी सांगितलं की त्याच्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा कूलर बसवावं लागणार बाहेर टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी रूमच. त्याच्यामुळे नाही, पण तसं पण विंटर सीझन मध्ये सर मला वाटते की जास्त मिळते. विंटर सीझन मध्ये टी वन व्हॅल्यू ऑलवेज लेस असते. विंटर सीझन मध्ये टी वन व्हॅल्यू लेस. टी वन म्हणजे काय? लोअर टेम्परेचर. टेम्परेचर लोअर टेम्परेचर नाही, टेम्परेचर विच इज टू लेस असते ऐकून घ्या ऐकून घ्या. टी वन आणि टी टू, टी वन रेफ्रिजरेटरच्या अंदर मध्ये जे हीट एक्स्ट्रॅक्ट करते ते टी वन असते सर. टेम्परेचर म्हणजे फ्रीजच्या आतलं जे काय टेम्परेचर मला मेंटेन करायचंय त्याला मी काय म्हणतोय? टी वन म्हणतोय. टी वन आणि ज्या टेम्परेचरला मला हीट रिजेक्ट करायचंय, म्हणजे अटमॉस्फेरिक टेम्परेचर, त्याला मी काय म्हणणार आहे? टी टू म्हणणार आहे. टी टू एक्झाम्पल काय सांगितलं होतं? सेम रेफ्रिजरेटर आहे, सेम कपॅसिटीचा, दोन्ही ठिकाणी, फक्त सेम पर्पज साठी वापरते. म्हणजे वॉटर कूल करायचंय विंटर मध्ये, पण मला 10 डिग्री सेंटीग्रेडच अचीव करायचंय समर मध्ये, पण 10 डिग्री सेंटीग्रेडच अचीव करायचंय. तर कोणत्या केस मध्ये सीओपी ऑफ रेफ्रिजरेटर जर तो रिव्हर्स कॅनॉट सायकल वरती वर्क होत असेल तर तो सीओपी जास्त असेल? त्या ठिकाणी मी काय केलेलं? टी वन सेम ठेवलेलं आहे. रिव्हर्स कॅनॉट मध्ये सर समर मध्ये? रिव्हर्स कॅनॉट मध्ये समर मध्ये. समर मध्ये कन्फ्यूज होत आहे. रिव्हर्स म्हणजे सर ऍक्च्युली तसंच घडते ना सर, म्हणजे सेम ऍज नाही. रिव्हर्स कॅनॉट सायकलचा सीओपी कोणत्या फॉर्म्युला मिळते तुम्हाला? रिव्हर्स कॅनॉट सायकलचा सीओपी कोणत्या फॉर्म्युला मिळतोय? टी वन डिवाइड बाय टी टू मायनस टी वन. तर त्या एक्झाम्पल मध्ये काय असणार आहे? सीओपी इन केस ऑफ विंटर सीझन विल हॅव द हायर व्हॅल्यू एज कम्पेअर टू सीओपी इन केस ऑफ समर सीझन. कारण की मी काय केलेलं आहे? टी वन ची व्हॅल्यू काय केलेली आहे? सेम ठेवलेली आहे दोन्ही ठिकाणी. दोन्ही केस मध्ये मला काय करायचंय? 10 डिग्री सेंटीग्रेडलाच वॉटर कूल करायचंय, बरोबर आहे? म्हणजे टी वन ची व्हॅल्यू काय झाली? सेम झाली. जर टी वन ची व्हॅल्यू सेम असेल, टी वन ची व्हॅल्यू सेम असेल, तर सीओपी ऑफ रिव्हर्स कॅनॉट सायकल कसा इन्क्रीज होऊ शकतो? एक तर टी वन ची व्हॅल्यू वाढवली पाहिजे किंवा टी टू ची व्हॅल्यू काय केली पाहिजे? कमी केली पाहिजे. आता ह्या केस मध्ये एक्झाम्पल मध्ये टी वन ची व्हॅल्यू काय? सेमच आहे, बरोबर आहे? आता टी टू विंटर मध्ये टी टू म्हणजे काय झालं? अटमॉस्फेरिक टेम्परेचर. समर मध्ये टी टू म्हणजे काय झालं? अटमॉस्फेरिक टेम्परेचर. कोणत्या केस मध्ये टी टू ची व्हॅल्यू जास्त येणार आहे? समर मध्ये अटमॉस्फेरिक टेम्परेचर जास्त असणार आहे, बरोबर? येस सर. आणि विंटर मध्ये अटमॉस्फेरिक टेम्परेचर काय असणार आहे? कमी असणार आहे. आता टी वन जर सेम असेल
तर रेफ्रिजरेटरचा सीओपी वाढवायचा असेल तर मला काय केलं पाहिजे, टी टू ची व्हॅल्यू कमी केली पाहिजे. तर टी टू ची व्हॅल्यू कुठं कमी होते, विंटर सीझन मध्ये टी टू ची व्हॅल्यू कमी होते. म्हणजे काय येणार आहे, सीओपी ऑफ रेफ्रिजरेटर इन केस ऑफ विंटर इज हॅव्हिंग हायर व्हॅल्यू एज कम्पेअर टू सीओपी ऑफ रेफ्रिजरेटर इन केस ऑफ समर इफ दॅट रेफ्रिजरेटर इज वर्किंग बेस्ड ऑन द रिव्हर्स कॅरनॉट सायकल. अँड फाय, बिकॉज इन केस ऑफ विंटर द व्हॅल्यू ऑफ ऍटमॉस्फेरिक टेम्परेचर दॅट इज नथिंग बट व्हॅल्यू ऑफ टी टू इज लोअर एज कम्पेअर्ड टू व्हॅल्यू ऑफ टी टू इन केस ऑफ समर सीझन. समजते? येस और नो? समजते? येस सर. दुसरा क्वेश्चन, दुसरा क्वेश्चन. माझ्याकडे एक रेफ्रिजरेटर आहे. समजा मी तो रेफ्रिजरेटर समर सीझन किंवा विंटर सीझन कोणत्याही एका सीझन मध्ये वापरतोय, आणि पहिल्या केसमध्ये तो जो रेफ्रिजरेटर युज करतोय मी तो कशासाठी युज करतोय, वॉटर कूल करण्यासाठी युज करतोय. समजा त्या ठिकाणी मी काय करतोय, 35 डिग्री सेंटीग्रेडचं वॉटर 15 डिग्री सेंटीग्रेडला कूल करतोय. आणि सेम अज फ्रीज मी दुसरा अप्लिकेशन काय करतोय, 35 डिग्री सेंटीग्रेडचं वॉटरचं कन्वर्जन मी 0 डिग्री सेंटीग्रेडच्या आईस मध्ये करतोय सेम सीझन मध्ये किंवा सेम ऍटमॉस्फेरिक टेम्परेचरला. तर त्या केसमध्ये कोणत्या केसमध्ये सीओपी ऑफ रेफ्रिजरेटर जास्त असेल, ज्या ठिकाणी मी आईस तयार करतोय त्या ठिकाणी सीओपी जास्त असेल की ज्या ठिकाणी मी वॉटर कूल करतोय 15 डिग्री सेंटीग्रेड पर्यंत त्या ठिकाणी जास्त असेल? आईस, आईस मध्ये सर. आईस मध्ये सीओपी जास्त असणार सर. ऐकून घ्या. मी काय म्हणतोय, कोणता तरी एक पर्टिक्युलर डे आहे ज्या ठिकाणी ऍटमॉस्फेरिक टेम्परेचरची व्हॅल्यू काही कॉन्स्टंट आहे, आणि माझ्याकडे एक रेफ्रिजरेटर आहे. पहिल्या केसमध्ये मी तो रेफ्रिजरेटर कशासाठी युज करतोय, 35 डिग्री सेंटीग्रेडच्या वॉटरचं कन्वर्जन 15 डिग्री सेंटीग्रेड वॉटरमध्ये करण्यासाठी युज करतोय. सेम रेफ्रिजरेटर सेम ऍटमॉस्फेरिक टेम्परेचरला सेकंड अप्लिकेशन मी काय घेतोय, 35 डिग्री सेंटीग्रेडचं वॉटर मी 0 डिग्री सेंटीग्रेडच्या आईसमध्ये कन्वर्जन करण्यासाठी घेतोय. तर त्या केसमध्ये पहिल्या केसमध्ये सीओपी जास्त असेल की दुसऱ्या केसमध्ये का सीओपी सेम असेल? सेम असेल सर. सेम असेल. येस सर. कशामुळे सेम असेल? झिरो डिग्री सेल्सिअस अगोदरच आईस आहे, त्याला काय काय रेफ्रिजरेशन लागणार आहे. दुसरा अजून तुळजापूरकर मुस्कान आतार प्रतिकेश कुंभार शंतनु ढगे काय आन्सर? योगेश राऊत समजलं नाही, रिपीट करायचंय. क्वेश्चन समजलं सर पण आन्सर समजलं नाही. आन्सर समजलं नाही हे फक्त लक्षात ठेवा. सीओपी ऑफ रेफ्रिजरेटर इज इक्वल टू टी वन डिवाइडेड बाय टी टू मायनस टी वन. एक्झाम्पल दिलं, ऍटमॉस्फेरिक टेम्परेचर मी काय करतोय, ऍटमॉस्फेरिक टेम्परेचर दोन्ही केसमध्ये काय सेमच आहे, म्हणजे टी टू ची व्हॅल्यू काय झाली, टी टू ची व्हॅल्यू सेम झाली. सेम सेम. हा, पहिल्या केसमध्ये मी काय करतोय, वॉटर 35 डिग्री सेंटीग्रेडचं कशामध्ये कन्वर्जन करतोय, 15 डिग्री सेंटीग्रेड मध्ये. म्हणजे पहिल्या केसमध्ये टी वन ची व्हॅल्यू किती झाली, 15 डिग्री सेंटीग्रेड झाली. दुसऱ्या केसमध्ये मी काय करतोय, 35 डिग्री सेंटीग्रेडचं वॉटर 0 डिग्री सेंटीग्रेड आईस मध्ये कन्वर्ट करतोय, म्हणजे त्या केसमध्ये टी वन ची व्हॅल्यू काय झाली, 0 डिग्री सेंटीग्रेड झाली. म्हणजे टी टू ची व्हॅल्यू सेम आहे, आणि पहिल्या केसमध्ये टी वन ची व्हॅल्यू आहे 15 डिग्री सेंटीग्रेड, दुसऱ्या केसमध्ये टी वन ची व्हॅल्यू आहे 0 डिग्री सेंटीग्रेड. तर कोणत्या केसमध्ये सीओपी ऑफ रेफ्रिजरेटर जास्त असेल? थिटे सांगा. सर 15 डिग्री सेंटीग्रेडच्या कंडिशनला सीओपी जास्त असेल. कशामुळे?
T1 greater आहे 0 डिग्री सेल्सिअस पेक्षा. ज्या ठिकाणी आपली सीओपी कसा वाढतोय आपला, एक तर T1 ची व्हॅल्यू जास्त पाहिजे किंवा T2 ची व्हॅल्यू कमी पाहिजे. आता हे ह्या केसमध्ये किंवा ह्या एक्झाम्पलमध्ये T2 ची व्हॅल्यू आपली काय सेमच आहे, T2 ची व्हॅल्यू काय सेमच आहे. फक्त T1 ची व्हॅल्यू पहिल्या केसमध्ये 15 डिग्री सेंटीग्रेड आहे, दुसऱ्या केसमध्ये 0 डिग्री सेंटीग्रेड आहे. म्हणजे T1 ची व्हॅल्यू पहिल्या केसमध्ये काय जास्त आहे. जर मला सीओपी वाढवायचं असेल तर मला काय पाहिजे, T1 ची व्हॅल्यू जास्त पाहिजे. पहिल्या केसमध्ये T1 ची व्हॅल्यू जास्त आहे, त्यामुळे पहिल्या केसमध्ये काय असणार आहे, सीओपी जास्त असणार आहे. समजते? किंवा अनदर एक्झाम्पल, सीओपी ऑफ कॅरनॉट रेफ्रिजरेटर युज फॉर मेकिंग आईस ऍट 0 डिग्री सेंटीग्रेड विल हॅव लेस सीओपी दॅन अ कॅरनॉट रेफ्रिजरेटर विच इज युज फॉर एअर कंडिशनिंग प्लांट ऍट 20 डिग्री सेंटीग्रेड वेन ऍटमॉस्फेरिक कंडिशन आर सेम. म्हणजे ऍटमॉस्फेरिक कंडिशन सेम आहेत, पहिल्या केसमध्ये मी रेफ्रिजरेटर युज करतोय ज्यामध्ये आईस 0 डिग्री सेंटीग्रेडला कन्वर्ट करतोय, दुसऱ्या केसमध्ये मी एअर कंडिशनर युज करतोय ज्यामध्ये मी एअर 20 डिग्री सेंटीग्रेड पर्यंत कूल करतोय. तर त्या केसमध्ये सीओपी ऑफ एअर कंडिशनर, ज्या ठिकाणी मी 20 डिग्री सेंटीग्रेडची एअर ऑप्टेन करतोय, त्याचा सीओपी काय असणार आहे, जास्त असणार आहे ऍज कम्पेअर टू सीओपी ऑफ रेफ्रिजरेटर वेअर आय एम प्रोड्युसिंग द आईस ऍट 0 डिग्री सेंटीग्रेड. आर यू गेटिंग? सो दोज आर दी टेम्परेचर लिमिटेशन्स ऑफ द रिव्हर्स कॅरनॉट सायकल. Now we have to solve the problems based on reverse Carnot cycle. So shall we take the problem? What is time? It's 11:55. So whatever problems are there, we'll take the problems in the next lecture. Okay, okay, no issue. We'll take the problems in the next lecture. So here we will end our lecture. Is there any issue related to another lectures? Ata sanga kunacha kay problem astil baki cha lecture cha baktit. Am I audible? Nahit ka problem kunacha kay आहेत? हॅलो, डोंट गिव द अटेंडन्स इन द चॅट बॉक्स, आय ऑलरेडी रेकॉर्डेड. शॅल वी क्लोज द लेक्चर? Yes, sir. Okay. So, thank you for attending the lecture. Now, you can leave the lecture. Thank you.